एकलव्य अकॅडमीतर्फे मी प्रशांत चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. या वेबिनारचं हा शेवटचं सत्र आहे. बदलत्या काळातील समाज कार्याची पुनर्कल्पना, रिइमॅजिनिंग सोशल वर्क इन द चेंजिंग टाइम्स या वेबिनार सत्रामध्ये आपल्यासोबत अपॉर्च्युनिटी फॉर सोशल वर्क, करिअर अपॉर्च्युनिटी फॉर सोशल वर्कर्स या विषयावर मिस्टर शिवाजी चिंचकर सर आपल्यासोबत हा सेशन कंडक्ट करणार आहे. मी परत आपले जे आयोजक महाविद्यालय पुरुषोत्तम ठोके समाजकार्य महाविद्यालय नागपूर यांचे डॉक्टर सुभाष जाधव सर, डॉक्टर जयश्री गिरटकर मॅडम जॉईन झालेले आहेत. तर मी डॉक्टर जयश्री गिरटकर मॅडमला विनंती करतो की त्यांनी इंट्रोडक्शन देऊन कार्यक्रमाला सुरुवात करावी. जयश्री मॅडम. डॉक्टर जयश्री बारे, असिस्टंट प्रोफेसर इन पुरुषोत्तम ठोके कॉलेज ऑफ सोशल वर्क. A warm welcome to all participants in today's first session, and also most welcome today's resource person, Mr. Shivaji Chinchkar sir. Today's topic is career opportunity for social work professionals. Shivaji sir holds a degree in social work from CSRD, Institute of Social Work and Research, Ahmednagar, with academic achievement of clearing PGC NET, PhD. Currently, he is pursuing his PhD from Tata Institute of Social Science, Mumbai. He has worked with national and international organizations at Delhi, Gujarat, Tamil Nadu, Mumbai, and Pune locations. His interest lies with evidence-based intervention, government partnership, and policy intervention. Now, I request to Shivaji sir, please start this session. थँक्यू मॅम. आपण ज्यावेळेस मी एखादं कुठलंही सेशन सुरू करत असताना, कारण की स्टोरी आपल्याला सर्वांना आवडते, बरोबर. आपण लहानपणापासून स्टोरी ऐकत असतो, आपल्या आजूबाजूला बऱ्याचशा अशा घटना घडत असतात किंवा स्टोरी घडत असतात. तर स्टोरीला व्यक्ती खूप इझिली कनेक्ट करू शकतो. तर ह्या पिक्चरमध्ये आपल्याला बघितल्यानंतर असं वाटतं की खूप मोठा भला मोठा हाती आहे आणि त्याच्या बाजूला एक छोटस, त्याला आपण खुंटी म्हणू शकतो, आणि त्याला एका छोट्या दोरीने त्याचा पाय बांधलेला आहे. तर याचा रिलेव्हन्स असा आहे याच्या टॉपिक संदर्भात, किंवा ज्या पद्धतीने आपण ग्रामीण भागामध्ये काम करतो किंवा ज्याही एरियामध्ये आपण काम करतो, तर आपला एक बिलीफ सिस्टम असा बनलेला असतो की आपण कुठल्या ना कुठल्या एखाद्या छोट्याशा गोष्टीला धरून अडकून बसलेलो असतो. तर ही स्टोरी अशी आहे की एका ठिकाणी, एका सर्कसच्या ठिकाणी हा हाती लहानपणापासून त्याला एका छोट्या दुरून एका खुंटीला बांधून ठेवलं जायचं, कारण की तो कुठं पळून जाऊ नये किंवा दुसरं काहीतरी करू नये म्हणून. त्याचा मालक प्रत्येक वेळेस त्याला त्या छोट्या दोरीनं आणि त्या खुंटीला बांधून ठेवायचा. तर त्या ठिकाणाहून तुमच्या आमच्यासारखा एक सुशिक्षित एक सोशल वर्कर स्टुडंट म्हणू शकतो, आपली जिज्ञासा असते की प्रत्येक गोष्टीला आपण क्वेश्चन विचारतो की ही गोष्ट अशीच का, त्याचा आपण एका रिसर्च किंवा सायंटिफिक पद्धतीनं त्या प्रॉब्लेमला समजण्याचा विचार करतो, हे प्रयत्न करत असतो की हा समस्या अशी का आहे. तर तुमच्या आमच्यासारख्या एका सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारलं त्या मालकाला की हा हाती एवढा मोठा हात झालाय आता, तरी पण तो हा एका छोट्या खुंटीला बांधून ठेवलेला आहे किंवा एका छोट्या दोरीने त्याला तिथं बांधून ठेवलेलं आहे, तो कुठं जात नाही का. तर त्या मालकाचं जे उत्तर होतं ते खूप इंटरेस्टिंग होतं, आणि मला माहित आहे की बऱ्याचपैकी तुम्ही ही स्टोरी ऐकली पण असेल. तर तो मालक असा म्हणतो की लहानपणी मी ह्या हातीला ह्या दोरीनं बांधून ठेवायचो, आणि लहानपणी त्याची ताकद एवढी होती की तो ती दोरी तोडू नव्हता शकत. ती त्यावेळेची त्याची ताकद होती. पण त्याचा माइंडसेट असा बनला त्या हातीचा की ही दोरी आजही मी ही दोरी आजही मी तोडू शकत नाही, किंवा ह्या दोरीला कुठे ना कुठे मी बांधून ठेवलेलो आहे. तर त्यामुळे त्याचा माइंडसेट असा, आणि त्यांनी तो दोरी कधी तोडण्याचा प्रयत्न केला नाही, आजही तो त्या खुंटीला बांधून ठेवलेला आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की बऱ्याच वेळेस आपण बिंग अ सोशल वर्कर आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम्स आपण फेस करतो किंवा बऱ्याचशा समस्यांना आपण सामोरं जातो. एखाद्या कुठल्या ना कुठल्या एखाद्या छोट्या गोष्टीला आपण अडकून बसतो, आणि त्या गोष्टीला दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करत नाहीत, कारण की आपला एक माइंडसेट बनलेला असतो की नाही, कदाचित ही गोष्ट मला इथेच बांधून ठेवणारी आहे, आणि प्रयत्न करण्याची गरज आहे की ती एक अशी कोणती गोष्ट आहे ज्याच्यामुळे मला कुठे ना कुठे बांधून ठेवलं जातं. आपली फॅमिली असू शकते किंवा बरेचसे रिझन्स असू शकतात. आपला स्वतःचा माइंडसेट असू शकतो की मला लँग्वेज येत नाही, किंवा मला माझ्या डिस्ट्रिक्ट पासून दूर जायचं नाही, किंवा मला माझ्याच राज्यामध्ये काम करायचंय, किंवा मला एखाद्या ह्याच फील्डमध्ये काम करायचं. आपण एक ओपन माइंडसेट ठेवून काम करत नाही. त्याच्याशी रिलेटेड एक थिअरी आहे, क्वेरेल्डेक, एक स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी जे प्रोफेसर आहे, तर तिने अशी थिअरी दिली आहे की ग्रोथ माइंडसेट आणि फिक्स माइंडसेट.
तर ह्या हातीच्या स्टोरीकडे बघून आपल्याला असं लक्षात येईल की ह्या हातीची जो माइंडसेट आहे तो आहे फिक्स माइंडसेट. तर त्यांनी स्वतःच्या माइंडला ब्लॉक केलेलं आहे की त्याला असं वाटतं की नाही, हे एवढंच माझं जीवन आहे आणि ह्या दुरीपासून किंवा ह्या खुंटीपासून मी कुठेही दूर जाऊ शकत नाही. तर ही इज नॉट युझिंग हिज माइंड ग्रोथ माइंडसेट. जर त्यांनी त्याचं ग्रोथ माइंडसेट यूज केला असेल किंवा करू शकला असता तर तो कदाचित हाती त्याचं एक फ्रीडम जगू शकला असता किंवा कदाचित तो त्याच्या आयुष्यामध्ये त्याला जे एन्जॉय करतो किंवा ज्याला ते पाहिजे त्या गोष्टी तो घेऊ शकला असता. तर ह्याचा रिलेव्हन्स आपण आपल्या विद्यार्थी स्टुडंट लाईफमध्ये पण बघू शकतो किंवा ग्रामीण भागामधले स्टुडंट येतात, बऱ्याचशा वेळेस फॅमिलीचे इकॉनॉमिक प्रॉब्लेम्स असतात किंवा बरेचसे आपले सोशो इकॉनॉमिकल पण इश्यूज असतात. तर त्या कुठं ना कुठं प्रॉब्लेमला सोल्युशन शोधण्याची गरज आहे असं मला वाटतंय. पुढं जर आपण जाऊन बघितलं तर हा एक पिक्चर आहे, याच्यामध्ये एक छोटीशी डॉल आहे आणि शी लुक्स हॅपी. तर याचा तात्पर्य असं या पिक्चरचं इथं देण्याचं की आपण आता सर्व सोशल वर्क फील्डमध्ये आहोत. आय मला वाटते जेवढे पार्टिसिपंट्स आहेत हे ऑलमोस्ट 99% सोशल वर्क फील्डमध्ये आहेत किंवा सोशल वर्क फील्डमध्ये ते इंटरेस्टेड आहेत किंवा फॅकल्टीज आहेत जे मुलांचं करिअर घडवण्यामध्ये मदत करतात. तर ह्या पिक्चरला मी याच्यासाठी इथं ठेवलंय की आय थिंक एव्हरीवन शुड सेलिब्रेट वेअर दे आर. द प्रॉब्लेम इज आपण जर सोशल वर्क फील्ड चूज केली तर वी शुड बी हॅपी, वी शुड बी चेरिशिंग आवर मोमेंट की नाही आम्ही काहीतरी चांगलं गोष्ट करतोय आणि मी आय एम हॅपी विथ दिस पर्टिक्युलर कंडिशन. आय थिंक चेरिशिंग दॅट मोमेंट, सेलिब्रेटिंग दॅट सक्सेस इज सो इम्पॉर्टंट. जर असा विचार करत बसलो की नाही यार मी कदाचित चुकीच्या फील्डमध्ये आहे किंवा मी ह्या फील्डमध्ये यायला नव्हतं पाहिजे होतं किंवा मला एखाद्यानं चुकीचं गाईडला मिसगाईड केलं, बऱ्याचशा वेळेस असं आपल्या डोक्यामध्ये येतं. कदाचित आपल्याला वाटतं की नाही याच्यामध्ये करिअर ऑपॉर्च्युनिटी नाहीत. आपल्याला कोर्समध्ये येण्या अगोदर कोणीतरी काहीतरी सांगितलेलं असतं, नंतर आपला माइंडसेट चेंज होतो, नंतर आपल्याला वाटतं की नाही कदाचित मी हे चुकीचं करतोय किंवा मी दुसरं काहीतरी करायला पाहिजे होतं. तर मला असं वाटतं की ही एक मोमेंट आहे ज्यावेळेस आपण पोस्ट ग्रॅज्युएट होत असतो किंवा आपण शेवटच्या टप्प्यामध्ये असतो किंवा आपण करिअरचा विचार करत असतो. तर आय थिंक आपण थोडं विचार करून रिफ्लेक्ट करण्याची गरज आहे. आपण थोडा स्वतःला एक समीक्षक बुद्धीनं विचार करण्याची गरज आहे की मी ह्या फील्डमध्ये आहे तर काय आहे. जर आपण ह्या फील्डमध्ये फोर्सफुली जरी आलो असेल किंवा आपण स्वतःच्या चॉईसने जरी आलो असेल तर आय थिंक देर इज नो ऑन अदर वे. तर आपण आय थिंक ज्या फील्डमध्ये आहोत आता ह्या फील्डला मी कसं सक्सेसफुल बनवू शकतो, आय थिंक तो माइंडसेट बनवणं खूप गरजेचं आहे. तो एक बिलीफ सिस्टम बनवणं खूप गरजेचं आहे की मी इथं आहे तर मी ही मोमेंट सक्सेसफुली आणि सेलिब्रेट करणार, त्याच्यानंतर आपण मग नेक्स्ट स्टेप पुढे घेऊ शकतो. आय थिंक आपल्या सर्वांना माहिती आहे हा एक पिक्चर इथे याच्यासाठी देतोय की कुठल्याही फील्डमध्ये स्पेशली सोशल वर्क असो किंवा एनी अदर फील्ड, एक इकॉनॉमीचं एक थिअरी आहे इन्व्हेस्टमेंट अँड रिटर्न. तर सर्वात महत्वाचं आहे की आपण आयुष्यातले जवळपास 20-25 वर्ष पूर्ण शिक्षणासाठी देतो आणि नंतर आपण करिअरच्या शोधामध्ये लागतो. आपल्या करिअरवरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात. आपली फॅमिली, आपली फ्युचर फॅमिली, आपले फ्रेंड सर्कल, आपलं इकॉनॉमिक, कशा पद्धतीनं आपलं सोशल लाईफ, सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत तुमच्या वेल्थवरती किंवा तुम्ही कशा पद्धतीनं तुमचं करिअर ग्रो करता. त्यासाठी आय थिंक दॅट्स मोर इम्पॉर्टंट की तुम्ही स्वतः इन्व्हेस्ट किती करता स्वतःवरती. जर इकॉनॉमिक्स जर आपण आपल्यापैकी कोणी शिकले असेल तर आपल्याला सर्वांना माहिती असेल की इन्व्हेस्टमेंट ऑन रिटर्न पॉलिसी. जर जोपर्यंत आपण एखाद्या गोष्टीवरती इन्व्हेस्ट नाही करणार, जोपर्यंत आपण एखाद्या गोष्टीवरती फुल्ली 100% देऊन जर इन्व्हेस्टमेंट नाही करणार तर आपण डेफिनेटली त्याचे रिटर्न्स आपल्याला चांगले भेटणार नाहीत. तर इन्व्हेस्टमेंट कुठल्या गोष्टी असू शकते. इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट म्हणल्यानंतर आपल्याला एक गोष्ट दिसते बिझनेसमॅन काय करतो, एखाद्या टिपिकल पर्टिक्युलर अमाऊंट एखाद्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि त्याच्यामधून तो प्रॉफिट कमवतो. तर एक ज्यावेळेस मी माझ्या अर्ली करिअर ला होतो त्यावेळेस मला पण अशाच बऱ्याच वेळेस असं वाटायचं की काय म्हणजे लाईफ आहे, जॉब प्रॉपर नाही भेटत आहे आणि देर इज लॉट ऑफ स्ट्रगल. तर मला एका व्यक्तीने असं सांगितले की आपण जे आज करत असतो ना ती एक इन्व्हेस्टमेंट असते आणि त्याची रिटर्न डेफिनेटली आपल्याला आज ना उद्या भेटत असतात. तर इन्व्हेस्टमेंट साठी आपण काय केलं पाहिजे की आपण स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी किती सिरियस आहोत किंवा मी स्वतःला डेव्हलप करण्यासाठी इनफ टाइम देत आहे का किंवा मी स्वतःला डेव्हलप करण्यासाठी ज्या गोष्टी नेसेसरी आहेत करणं त्या गोष्टी करत आहे का. आणि ते आय थिंक मला वाटतं की ते फ्रँकली क्वेश्चन स्वतःला विचारणं खूप गरजेचं आहे. आणि टू बी व्हेरी फ्रँक मित्रांनो, या जगामध्ये एक प्रॅक्टिकल गोष्ट अशी आहे की आय थिंक तुम्ही तुमच्या जीवनाचा एक करता धरता असता आणि नोबडी इज देअर टू
come and lift your hand. I think we need to step out of our limitations. त्यामुळं जर तुम्ही जर थोडा रिगर दाखवला, जर आपण जर थोडं धडपड दाखवली, तर डेफिनेटली देर आर डेफिनेटली गुड पीपल्स आर अराउंड जे की आपल्याला सपोर्ट करण्यासाठी रेडी होतात. बट व्हॉट इज इम्पॉर्टंट, आय थिंक इम्पॉर्टंट इज टेकिंग दॅट वन स्टेप. टेकिंग दॅट वन स्टेप इज इम्पॉर्टंट. आणि आय थिंक मला वाटतं की मी बऱ्याच वेळेस माझ्या सोशल वर्कच्या मित्रांसोबत किंवा माझ्या कलिग सोबत डिस्कस करतो. आय थिंक आजच्या घडीला असं होतंय की आपल्याकडे गोल्स खूप खूप आहेत. म्हणजे आपण गोल डिझाईन करण्यासाठी वी आर एक्सपर्ट. आय थिंक सोशल वर्क प्रोफेशनच असं आहे की आपण गोल डिझाईन करतो, ऑब्जेक्टिव्ह डिफाईन करतो, त्याच्या ऍक्शनेबल्स पण डिफाईन करतो, सगळ्या गोष्टी करतो. आणि ते वेन इट्स कम टू इंडिव्हिज्युअल, त्या पद्धतीनं आपण सर्वांना वाटतं की नाही मी खूप मोठा सोशल वर्कर व्हावं किंवा एक एंटरप्रेन्योरशिप सेटअप करावी किंवा अशा पद्धतीने काम करतो. ते ड्रीम आपण बघतो. पण I think the missing part is taking that one step, taking that first step towards achieving that dream is somewhere lacking. I think जर आपण ते सक्सेसफुली घेऊ शकलो तर आय थिंक मला वाटतं की देर आर मल्टिपल डिफरंट वेज जे आपल्याला आपल्या करिअर ग्रो करण्यासाठी भेटू शकतात. आणि आय थिंक इट्स अ सिम्पल रूल. देर इज नो सायंटिफिक रूल की सक्सेससाठी काय करा. आय थिंक हार्ड वर्क इज अ की सक्सेस. आय थिंक आपल्याला माहित आहे की सध्याच्या काळामध्ये हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क ह्या दोन गोष्टी जर केल्या तर मला वाटतं की सक्सेस इझिली आपल्या दारात उभं राहील आणि आपण त्याला एन्जॉय करू शकू. सेकंड पार्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट की आपण सोशल वर्क मध्ये आलो आहोत. अपार्ट फ्रॉम करिअर आय थिंक मला असं वाटतं की आणि आय थिंक बऱ्याचशा स्पीकर्सने आतापर्यंत ह्या गोष्टीवरती फोकस केलेला आहे. सकाळी प्राध्यापक प्रदीप जारे सरांनी पण सुद्धा ह्या गोष्टीवरती फोकस केला आहे की आपण नेमकं सोशल वर्क मध्ये काय करतो. आणि ही स्लाइड इथे टाकण्याचा एकमेव उद्देश आहे की बिईंग अ सोशल वर्कर वी शुड फील प्राऊड की आपण आपल्या जीवनासोबतच आपण दुसऱ्यांच्या जीवनावरती सुद्धा काम करतो. बेसिकली आपण सोशल वर्क मध्ये काय करत असतो की जे सोशल इश्यूज आहेत किंवा जे सामाजिक फॅक्टर्स आहेत त्या फॅक्टर्सला आपण लोकांच्या लाईफवरती इम्पॅक्ट करतात नेगेटिव्हली, त्या फॅक्टर्सना आपण इरॅडिक करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये आपण वन ऑन वन सपोर्ट देतो, फॅमिली लेवलला सपोर्ट करतो, लेजिस्लेटिव्ह लेवलला आपण काम करतो, पॉलिसी लेवलला काम करतो. आणि सिस्टम मधल्या परवा प्राध्यापक सुधीर मस्के सुद्धा यांनी सुद्धा बऱ्याचशा वेळे त्यांच्या बोलण्यामधून सोसायटीमध्ये कशा पद्धतीने इनजस्टिस आहे किंवा त्या इनजस्टिसला आपण कशा पद्धतीने सोशल वर्कचे टूल्स आणि मेथड यूज करून दूर करू शकतो जेणेकरून लोकांच्या लाईफमध्ये आपण इम्पॅक्ट करू शकतो. I think this is a very noble profession which we are in. I think एकमेव असं प्रोफेशन आहे असं मला वाटतं की आपण याच्यामध्ये आपण स्वतः सुद्धा एक डेव्हलप होतो आणि त्याचबरोबर आपण लोकांच्या आयुष्यामध्ये खूप इम्पॅक्टफुल पॉझिटिव्ह चेंजेस आणू शकतो. आणि इट्स आय थिंक शेवटची जर लाईन तुम्ही बघितली की इट इज इन्व्हॉल्विंग लाईक हेल्पिंग अदर्स. आय थिंक आपण दुसऱ्याला सपोर्ट करतो त्यांचे लाईफमध्ये चॅलेंजेस सॉल्व्ह करण्यासाठी. आय थिंक there is no any other profession which helps people to solve their problems, right? So I think this is one of the wonderful and beautiful profession which we are in. I think we should I think every time cherish and we should be feel proud की आपण ह्या प्रोफेशन मध्ये आहोत. या डेफिनेटली जसं प्रदीप सर सुद्धा म्हणत होते की ह्याला कुठं ना कुठं वी ॲज अ कम्युनिटी, वी ॲज अ फ्रॅटर्निटी आर रिस्पॉन्सिबल की आपण ह्याला एक प्रोफेशनल सॉर्ट ऑफ एक काय म्हणतात एक दर्जा देऊ शकत नाही. त्याचं बरेचसे कारण आहेत आणि त्या टेक्निकल आस्पेक्ट मध्ये मी जाणार नाही. पण आय थिंक वेन इट्स कम टू इंडिव्हिज्युअल आय थिंक प्रत्येक स्टुडंटने असं मानणं किंवा स्वतःच्या मानसिक धारणा बाळगणं खूप गरजेचं आहे की आय एम ॲट व्हेरी गुड पोझिशन आणि मी ह्या सोसायटीमध्ये किंवा ह्या रोलमध्ये आहे किंवा मी ह्या प्रोफेशन याच्यासाठी चूज केलंय की समहाव इन अ वे मी कुणाच्या तरी लाईफमध्ये एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट करू शकेल. त्यानंतर जर आपण बघितलं तर ह्या 3 पिक्चर मध्ये आपल्याला असं दिसून येतं की सोशल वर्क प्रोफेशन आपल्याला काय देतं. सगळ्यात महत्वाचं जर आपण फर्स्ट पिक्चर बघितला तर त्याच्यामध्ये वेल्थ आणि हेल्थ जर 2 मेजर बिगेस्ट आस्पेक्ट इन आवर लाईफ, राईट? इफ यू आर हेल्दी आय थिंक डेफिनेटली वी बिकम हेल्दी, राईट? आणि इफ वी आर हेल्दी देन वी कॅन अर्न मोर वेल्थ. तो मला असं वाटतं की माझा एक पर्सनल बिलीफ असा आहे की लोकांचं असं बऱ्यापैकी म्हणणं आहे की सोशल वर्क मध्ये थोडं करिअर ऑपॉर्च्युनिटीज नाहीत, पण सोशल वर्क काम करतात पण त्यांना वेन इट्स कम टू मनी त्यांना चांगल्या सॅलरीज नाहीत आणि
सोशल वर्क खूप काम करतात, फील्डवरती काम करतात, इकडे तिकडे काम करतात, पण चांगले सॅलरीज नाहीत, किंवा आय वुड से इट्स अ कम्प्लिटली रॉंग परसेप्शन. देर आर इन प्लेंटी ऑफ अपॉर्च्युनिटीज सोशल फील्डमध्ये आहे, जे की तुम्हाला ब्रिलियंट आणि हँडसम सॅलरीज देतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पर्सनली माझं व्ह्यू असं आहे की दिस इज अ वन ऑफ द प्रोफेशन, ज्या प्रोफेशनमध्ये आपण सर्व आहोत, हा प्रोफेशन आपली वेल्थ आणि हेल्थ ह्या दोन्ही गोष्टी चं लक्ष म्हणजे या दोन्ही गोष्टीवरती सुद्धा आपल्याला सपोर्ट करते. हेल्थ ह्याच्यासाठी की ह्या गोष्टी किंवा ह्या फील्डमध्ये राहिल्यानंतर आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं सॅटिस्फॅक्शन आपल्याला लोकांकडून भेटतं, जेणेकरून की मॅडमचा एक दुपारची त्याच्या अगोदर प्रश्न होता की मेंटल हेल्थ एक लाईक वन ऑफ द emerging, I would say, social issues. पण those people are working in social sector. I think मला वाटतं की त्यांचं मेंटल हेल्थ डेव्हलप करण्यासाठी सोशल प्रोफेशन इज वन ऑफ द की प्रोफेशन. सेकंड पिक्चर जो आहे विच शोज सॅटिस्फॅक्शन. आय थिंक आय एम शुअर की जे या ठिकाणी पॅनलिस्ट आहेत किंवा जे ऑलरेडी कुठे ना कुठे काम करत आहेत, they would be definitely agree with me that this is the only profession ज्या प्रोफेशनमुळे आपल्याला एका वेगळ्या लेवलचं सॅटिस्फॅक्शन भेटतं. आणि शेअरिंग इफ आय लाईक वेन इट्स कम टू लाईक माय ओन एक्सपिरियन्स, आय वुड से गेले जवळपास 7-8 वर्ष मी ह्या फील्डमध्ये काम करतो. आय डोंट थिंक सो की मी जर कुठे दुसऱ्या फील्डमध्ये असतो तर मला एवढं या लेवलचं सॅटिस्फॅक्शन भेटलं नसतं. कारण की जी कनेक्शन आपण लोकांसोबत बिल्ड करतो आणि जे सॅटिस्फॅक्शन आपण ज्यावेळेस तुम्ही लोकांसोबत इंटरॅक्ट करता, वन ऑन वन डिस्कशन करता, किंवा कुठलाही तुमचे स्टेक होल्डर असू शकतात, ते चाइल्ड असू शकतात, विमेन असू शकतात, किंवा टेक एनी स्टेक होल्डर ऑर एनी बेनिफिशियरी. when you discuss with them and when you build your credibility with those people, I think जो सॅटिस्फॅक्शन तुम्हाला भेटतो ज्यावेळेस तुम्ही घरी येता किंवा ज्यावेळेस तुम्ही त्या गोष्टीवरती रिफ्लेक्ट करता की मी कशा पद्धतीने त्या व्यक्तीला सपोर्ट केला, किंवा हाऊ डिड आय परफॉर्म वेन इट्स कम टू सॉल्विंग देअर प्रॉब्लेम्स, ह्या गोष्टीवरती ज्यावेळेस आपण रिफ्लेक्ट करतो ना, तर डेफिनेटली मला वाटतं की आय थिंक देर इज नो एनी अदर प्रोफेशन जो तुम्हाला त्या लेवलचं सॅटिस्फॅक्शन देतो. अँड देर इज अनदर आस्पेक्ट, ज्यावेळेस आपण कुठल्याही प्रोफेशनमध्ये जातो, एक इंट्रेन्सिक मोटिवेशन आपण त्याला म्हणतो. एक आंतरिक मोटिवेशनला काय म्हणू शकतो आपण, एक इंट्रेन्सिक मोटिवेशन. आपल्याला सोशल वर्क एक असं प्रोफेशन आहे जे तुम्हाला इंट्रेन्सिकली मोटिवेटेड ठेवतं. कारण की तुम्ही कुठल्याही सेटिंगमध्ये काम करा, ज्यावेळेस आपण बघतो की माझे फॉर एक्झाम्पल लेट्स टेक एन एक्झाम्पल ऑफ सोशल वर्क अकॅडमिशियन्स, ज्यावेळेस आपले प्रोफेसर लोक किंवा आपले ज्यांनी आपल्याला शिकवलं ते बघतात की नाही माझे मुलं फील्डवरती काम चांगलं करतायत, किंवा फील्डवरती जाऊन ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात लोकांचे, किंवा चांगला अकॅडमिक मध्ये परफॉर्मन्स करतात, किंवा वेगळ्या पद्धतीने लिहित आहेत, किंवा त्यांचं स्वतःच एक ऑर्गनायझेशन सेटअप करून काम करतात लोकांसोबत. आय थिंक दॅट गिव्स देम इंट्रेन्सिक मोटिवेशन की माझे स्टुडंट काहीतरी वेगळ्या पद्धतीने काम करतात, आणि त्यांना एक वेगळ्या लेवलचं मोटिवेशन ज्यावेळेस ते क्लासरूम मध्ये जातात त्यावेळेस भेटतात. सेम विथ आर्स, लाईक ज्यावेळेस आपण काम करतो फील्डमध्ये, आपण एखाद्या बेनिफिशियरी सोबत काम करतो आणि त्याच्यामुळे जर त्यांना डायरेक्ट बेनिफिट होत असेल तर त्यांची जी रिॲक्शन असते आय थिंक त्याला बघून आपल्याला एक वेगळ्या लेवलचं मोटिवेशन भेटतं. त्यामुळे मला वाटतं की हे एक प्रोफेशन आहे की जे आपल्याला एक मोटिवेशन देतं, आणि मोटिवेशन इन टर्म्स ऑफ बोथ इंट्रेन्सिक मोटिवेशन अँड इन जनरल मोटिवेशन. थर्ड पिक्चर जो आहे तो एक स्टारचा पिक्चर आहे, आणि त्याच्यावरती शेवटच्या स्टारवरती एक बोर्ड ठेवलेला आहे. तर दॅट शोज युअर क्रेडिबिलिटी. आय थिंक ज्यावेळेस आपण काम करतो, आय थिंक एक इम्पॉर्टंट फॅक्टर असा असतो की तुम्ही कुठल्याही ऑर्गनायझेशन मध्ये काम करा, भले ती इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन असो, छोटी ऑर्गनायझेशन असो, किंवा एनी सेट ऑफ ऑर्गनायझेशन, ज्यावेळेस तुम्ही बेनिफिशियरी सोबत डायरेक्ट डील करता, यू ॲज अ पर्सन बिल्ड रिलेशनशिप विथ दॅट पर्सन और युअर बेनिफिशियरी. तो व्यक्ती तुम्हाला व्यक्ती म्हणून ओळखतो, ॲज अन इंडिव्हिज्युअल म्हणून ओळखतो, ॲज अन ऑर्गनायझेशन म्हणून तुम्हाला कधीच ओळखत नाही. तर त्यावेळेस तुम्ही तुमचे क्रेडिबिलिटी बिल्ड करता. आणि आय एम शुअर तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये असे बरेचसे उदाहरण असतील किंवा ज्यावेळेस तुम्ही एखाद्या गावामध्ये फील्डवर्क केला असेल किंवा तिथल्या लोकांसोबत काम केलं असेल, तर ते लोक आजही तुम्हाला मेसेज करत असतील, फोन करत असतील, किंवा तुमच्या कामाला ते आजही प्रोत्साहन देत असतील की तुम्ही खूप चांगलं काम केलं. आणि आपल्याला अशी लोक बरेच भेटतात. आय थिंक दॅट्स समथिंग, एक रिटर्न आपल्याला भेटते की आपल्या कामाचं, आणि दॅट्स हाऊ वी बिल्ड आवर क्रेडिबिलिटी. आय थिंक yeah, again I'm pressing the issue, the aspect which is more important in social profession, that is की कुठल्या अशा इतर प्रोफेशन मध्ये कदाचित असं भेटू शकतं की लोक तुम्हाला वर्षानुवर्ष ओळखतात,
that means ki we are in a very one of the noble profession. I think this is the only profession जो profession आपली credibility build करता आणि which stays for a longer period of time. आता आय थिंक थेरॉटिकल आस्पेक्ट च्या बरोबरच आय थिंक ज्यावेळेस आपण बघतो की ह्या फील्डमध्ये करिअर ट्रॅक्स काय काय आहेत. आय थिंक डॉक्टर धसके यांच्याकडून मी ही स्लाइड बॉरो केली. तर करिअरमध्ये बऱ्यापैकी आपण काम करू शकतो. आय थिंक जसं प्रदीप जारे सरांनी सकाळी सांगितलं की देर आर इंटर डिसिप्लिनरी सेक्टर्स आर देअर. तो त्याचबरोबर ज्यावेळेस आपण करिअर म्हणतो किंवा मला कुठल्या फील्डमध्ये काम करायचं किंवा मी कुठं काम करू शकतो किंवा माझे स्किल्स कॉम्पिटन्सीज कोणत्या सेक्टरमध्ये फिट होऊ शकतात, हे एक खूप मोठं कन्फ्युजन असतं ज्यावेळेस आपण करिअरची सुरुवात करू शकतो किंवा करत असतो किंवा आपल्या मास्टरच्या सेकंड इयरला असतो किंवा शेवटच्या सेमेस्टरमध्ये असतो. तर दीज आर द सम करिअर ट्रॅक्स ज्या ट्रॅक्सवरती आपण काम करू शकतो. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याकडे स्पेशली मराठवाडा म्हणा किंवा महाराष्ट्र म्हणा किंवा विदर्भामध्ये कॉलेजेसमध्ये वेगवेगळे स्पेशलायझेशन आहेत. FCW असेल किंवा कम्युनिटी असेल, HRM असेल किंवा अजून काही असतील. तर त्या ह्याच्यामध्ये काम करताना आपल्याला वाटतं की नाही, मला जर जॉब करायचा असेल तर मग ह्याच सेक्टरमध्ये जॉब भेटू शकतो का किंवा ह्या सेक्टरमध्ये जॉब नाही तर मी काय करू शकतो. हे सर्व कन्फ्युजन असतं. तर दीज आर द ब्रॉडर करिअर ट्रॅक्स ज्यामध्ये आपण सोशल वर्क काम करू शकतो. The first is entrepreneurship. There are two major concepts emerging now. One is intrapreneurship and another is intrapreneurship. तर मी सुरुवातीला एंटरप्रेन्योरशिप याच्यावरती फोकस याच्यामुळे करतो कारण की एंटरप्रेन्योरशिप म्हणजे तुम्ही तुमचे स्किल्स कॉम्पिटन्सीज यूज करून एखाद्या ऑर्गनायझेशनसाठी काम करता. जसं की तुम्ही एखाद्या NGO मध्ये ॲज अ प्रोफेशनल सोशल वर्कर म्हणून काम करू शकता किंवा गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवरती तुम्ही प्रोग्राम मॅनेजर असू शकतो, प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर किंवा वॉटेवर ज्याही पोझिशन अवेलेबल असतात त्या ठिकाणी काम करू शकतात किंवा CSR आहे किंवा देर आर डिफरंट प्रायव्हेट सेक्टर्स आर देअर. तर अशा ठिकाणी तुम्ही ॲज अन एंटरप्रेन्योर म्हणून काम करू शकता जेणेकरून की तुम्ही तुमची एक स्किल सेट बिल्ड करून तुमच्या स्किलचा उपयोग किंवा तुमच्या कॉम्पिटन्सीचा उपयोग त्या ऑर्गनायझेशनमध्ये किंवा त्या प्रोजेक्ट्स इम्प्लिमेंटेशनमध्ये करू शकता. सेकंड मेजर ट्रॅक आय थिंक लोक चूज करू शकतात, दॅट इज पब्लिक डोमेन. पब्लिक डोमेन म्हटल्यानंतर गव्हर्नमेंट सेक्टरमधले जे जॉब्स आहेत प्रोजेक्ट रिलेटेड असू शकतात किंवा पॉलिसी इम्प्लिमेंटेशन असू शकतं किंवा पॉलिसी फॉर्मेशन असू शकतात किंवा गव्हर्नमेंटच्या एखाद्या डायरेक्ट प्रोजेक्टमध्ये तुम्ही काम करू शकता. सेकंड पब्लिक डोमेनमध्ये तुम्ही ॲडव्होकेसी ऑर्गनायझेशन्स आहेत भरपूर, ह्युमन राईट्सवरती काम करणारे ऑर्गनायझेशन असतात किंवा इनडायरेक्टली गव्हर्नमेंट सोबत ॲडव्होकेसी करणारे ऑर्गनायझेशन असतात, अशा ऑर्गनायझेशनमध्ये काम करू शकता. आणि थर्ड इज बिगेस्ट सेक्टर दॅट इज अकॅडमिया. अकॅडमियामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी स्कोप आहे. थर्ड मेजर आस्पेक्ट इज एंटरप्रेन्योरशिप. आय थिंक दिस इज वन ऑफ द एमर्जिंग सेक्टर ज्यामध्ये मला वाटतं की सोशल वर्क स्टुडंटसाठी स्पेशली खूप स्कोप आहे जेणेकरून तुमचे आपण स्वतःचे इनोव्हेटिव्ह अप्रोचेस यूज करून आपण पब्लिक इश्यूज किंवा सोशल इश्यूजला सॉल्व्ह करू शकतो आणि सॉर्ट ऑफ स्टार्टअप तुमचं एक स्वतःचं उभा करून तुम्ही एक छोटा ग्रुप म्हणून किंवा लोकांसोबत काम करू शकता. तो दिस इज वन ऑफ द सेक्टर विच इज एमर्जिंग नाव रादर दॅन लुकिंग फॉर अ जॉब. आपण एक स्वतःचं एंटरप्रेन्योर डेव्हलप करून आणि देर आर डिफरंट एंटरप्रेन्योर्स. आय थिंक सोशल वर्क ज्यावेळेस आपण म्हणतो की सोशल वर्कर फक्त NGO इस्टॅब्लिश करून काम करू शकतो बिकॉज मग NGO डेव्हलप केल्यानंतर बरेचसे प्रॉब्लेम असतात, फंडिंगचे इश्यूज असतात, फंडिंग ट्रॅक करावं लागते किंवा फंडिंगसाठी आपल्याला लोकांकडे अप्रोच करावं लागतो. पण अलॉंग विथ दॅट आय थिंक देर आर डिफरंट प्रॉफिट मेकिंग एंटरप्रेन्योर्स ॲज वेल. तर आय थिंक दिस इज ऑल्सो वन ऑफ द सेक्टर. आय थिंक जर कधी आपल्याला नंतर वेळ भेटला तर हाऊ सोशल वर्कर कॅन एंटर इन टू प्रॉफिट मेकिंग बिझनेसेस aligning with social cause. I think that's something very interesting topic, Prashant. Maybe your team and you people can think next time ज्यावेळेस आपण मुलांसोबत किंवा सोशल प्रोफेशनल सोबत बोलू शकतो. कारण की आपण जनरली आपला एक असा आस्पेक्ट आहे की आपण एक NGO इस्टॅब्लिश करून लोकांसोबत काम करू शकतो. पण नॉन NGO ॲज इन प्रॉफिट मेकिंग एंटरप्रेन्योरशिप सुद्धा एक खूप मोठं सेक्टर आहे जेणेकरून सोशल वर्कच्या लोकांनी आय पर्सनली फील people should enter into that sector to support people along with earning your setting up your businesses and supporting to the
community causes. I think that's something we need to explore. I think fourth aspect is being academic. I think one is academia, and second is becoming academician, like becoming a researcher, becoming independent research, acquiring, sort of research skill, आणि तुम्ही एक independent researcher म्हणून काम करू शकता. You can win different bids of government, जेणेकरून की गव्हर्नमेंट असू शकतं किंवा प्रायव्हेट सेक्टर असू शकतात, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन असू शकतात, रिसर्च ऑर्गनायझेशन असू शकतात. तो यू कॅन earn money out of those researchers, through those research. आणि त्यासाठी I think as a social worker we need to acquire those required skill set to become an independent researcher. Second, I think major aspect, last one is activism. I think I'm not so expert in that, but at the end of this discussion, I would request some panelists to highlight on this particular factor, because activism is something I think मला वाटतं की हा सेक्टर चूज करण्यासाठी किंवा हा प्रोफेशन चूज करण्यासाठी we need to be very careful. I think जनरली ऍक्टिव्हिजम वरती खूप असे क्रिटिकल आस्पेक्ट पण आले आहेत की ज्यावेळेस आपण ऍक्टिव्हिजम करतो त्यावेळेस असं होऊ शकतं की एखादा इश्यू सॉल्व्ह करण्याच्या पाठीमागे आपण लागतो आणि तो विषय सॉल्व्ह करत करत आपण बरेचसे 10 इश्यू क्रिएट करून ठेवतो. आय थिंक दिस इज समथिंग we need to be very careful when it's come to choosing this career track, but definitely we can discuss in later part of my presentation की ऍक्टिव्हिजम कशा पद्धतीने आपण चूज केलं पाहिजे. आणि शेवटचा जो करिअर ट्रॅक आहे तो आहे इंडिपेंडेंट प्रोफेशनल. जसं मी ह्याच्या अगोदर सांगत होतो की एक ऍज अ कन्सल्टंट म्हणून तुम्ही बऱ्यापैकी वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करू शकता, लोकांना सपोर्ट करू शकता आणि तुमची एक we can develop our own expertise, जेणेकरून की तुम्हाला you personally don't need to work for someone. तुम्ही एक इंडिव्हिज्युअल म्हणून काम करू शकता. आय थिंक फ्रीलान्सिंग एक कॉन्सेप्ट पण तुम्ही ऐकली असेल, तर त्यामध्ये तुम्हाला 9 to 6 असं काही एका टिपिकल टाइम फ्रेम मध्ये काम करायची गरज. दोज पीपल एन्जॉय देअर ओन ऑटोनॉमी, फ्रीडम, आणि ज्यांना कुणाला कुणाच्या सोबत काम करायची इच्छा नाही किंवा ज्यांना कुणाला बऱ्यापैकी आपल्यामध्ये असं असतं की नाही मला कुणाच्या हाताखाली काम करायची इच्छा नाही किंवा आय डोंट वॉन्ट टू बी समवन टू मॉनिटर मी और गाईड मी. तर अशा लोकांसाठी आय थिंक डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये आपली स्वतःची एक एक्सपर्टी डेव्हलप करून फ्रीलान्सिंगचं सुद्धा आपण बऱ्यापैकी काम करू शकतो. आणि फ्रीलान्सिंग करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा सोशल वर्क प्रोफेशनमध्ये खूप खूप अशा प्लेंटी ऑफ ऑपॉर्च्युनिटीज आहेत. प्रशांत, am I going on the right track? Hello? Hello? Prashant? Yes. Okay. Thank you. त्यानंतर आपण थोडं ओव्हरऑल बघू. आय थिंक देर आर प्लेंटी ऑफ सेक्टर्स जिथं आपण आपलं करिअर डेव्हलप करू शकतो. मी काही गोष्टी इथं हायलाइट केल्यात. इट्स नॉट नेसेसरी की याच गोष्टी आहेत किंवा याच सेक्टरमध्ये आपण काम करू शकतो का, तर नाही. याच्या व्यतिरिक्त पण बरेचसे सेक्टर आहेत ज्या ठिकाणी आपण काम करू शकतो. तर मेजरली मला असं वाटतं की सोशल वर्क प्रोफेशनसाठी चाइल्ड वेलफेअर हा एक खूप मोठा सेक्टर आहे ज्यामध्ये आपण इफेक्टिव्हली काम करू शकतो आणि करिअरची ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत. सेकंड इज नाव हेल्थ केअर. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे कोविडची सिच्युएशन आहे आणि अशा सिच्युएशन मध्ये जॉब हंट करणं किंवा जॉब शोधणं थोडं स्ट्रेसफुल आहे. तर आय वुड सजेस्ट एव्हरीवन बी पेशन्स आणि थोडं सिच्युएशनला अनालाइज करून नॉट लुझिंग पेशन्स, कीपिंग काम आणखीन थोडं कंडिशन समजून. आय थिंक दीज आर द बेसिक प्रिन्सिपल्स आणि व्हॅल्यूज जे आपण क्लासरूम मध्ये शिकतो की आपल्याला सिच्युएशनला अनालाइज करता आलं पाहिजे. तर मला असं वाटतं की सिच्युएशन अनालाइज करून आपल्याकडे काय स्किल्स आहेत आणि आपण काय करू शकतो ह्या गोष्टीला धरून जर आपण थोडा विचार केला तर बरेचसे सेक्टर्स त्यामध्ये ओपन आहेत. त्यातलंच एक आहे हेल्थ केअर. जसं कोविड सारखी सिच्युएशन आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे सेक्टर्स त्यामध्ये आहे ज्यामध्ये आपण हेल्थ केअर फॅसिलिटीज लोकांना प्रोव्हाइड करू शकतो. आय थिंक दिस इज समथिंग व्हेरी इंटरेस्टिंग सेक्टर वी कॅन एक्सप्लोर. थर्ड वन इज मेंटल हेल्थ. आय थिंक this is one of the it's not new trend or it's not new sector, but mental health हा एक emerging sector आहे ज्यामध्ये
सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी आपल्याला मेंटल इश्यूज आहेत लोकांमध्ये, डिप्रेशन आहे, किंवा आपण जनरली एकमेकांसोबत गोष्टी शेअर करत नाही. तर त्या सेक्टरमध्ये सुद्धा बऱ्यापैकी लोकांचं एक सायकॅट्रिक लेवलचं सोशल वर्क आपण करण्यासाठी ही फील्ड चूज करू शकतो. पब्लिक वेलफेअर आहे, पब्लिक वेलफेअरमध्ये बऱ्यापैकी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी इन्व्हॉल्व्ह होतात. तर तो एक आस्पेक्ट आपण पब्लिक वेलफेअर चूज करू शकतो. गव्हर्नमेंट आहे किंवा वेगवेगळे इंटरनॅशनल नॅशनल प्रोग्राम्स इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम करू शकतो. त्यानंतरचं आहे सोशल वर्क विथ एल्डरली, जे ओल्ड एज लोक आहेत किंवा ज्यांना बऱ्याचशा गोष्टीची केअर आणि सपोर्टची गरज असते, त्या सेक्टरमध्ये सुद्धा आपण बऱ्यापैकी काम करू शकतो. एम्प्लॉई असिस्टन्स प्रोग्राम्स आहे, ज्याच्यामध्ये आपण HR फील्ड आहे किंवा लोकांना टेक्निकल सपोर्ट करू शकतो. आणि टू बी व्हेरी फ्रँक, आय थिंक सोशल वर्क फील्डमधले सुद्धा लोक, जसं मी तुम्हाला याच्या अगोदर म्हटलं की आपण एक प्रॉफिट मेकिंग सुद्धा विचार करू शकतो. तर एम्प्लॉयमेंट असिस्टंट ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळे ट्रेनिंग सेशन्स लोक सोशल वर्क प्रोफेशन घेऊ शकतात, जेणेकरून की नॅशनल आणि इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्समध्ये तुम्ही ॲज अ की स्पीकर म्हणून तिथं जाऊ शकता, किंवा त्या ठिकाणी जर तुमच्याकडे चांगले गुड कम्युनिकेशन स्किल्स असतील किंवा तुम्ही जर ते अक्वायर केले, तर दिस सेक्टर इज वन ऑफ द ग्रोईंग सेक्टर ज्यामध्ये आपण काम करू शकतो. स्कूल सोशल वर्क, आय थिंक दिस इज वन ऑफ माय फेवरेट सब्जेक्ट. आय थिंक दिस इज आय थिंक या फील्डमध्ये खूप काम करण्याची गरज आहे. आणि हा एक असा फील्ड आहे ज्यामध्ये सोशल वर्कर नॉट रिअली सपोर्ट स्कूल टू डेव्हलप करिक्युलम, पण बरेचसे असे आस्पेक्ट आहेत आपण ज्यामुळं स्कूलशी निगडीत असतात. तुम्ही कुठलेही सोशल वर्क कॉलेज घ्या किंवा टेक एनी एक्झाम्पल ऑफ स्कूल्स ऑफ सोशल वर्क, त्यांचं फील्ड वर्क स्टार्ट होतं स्कूल्स पासून, बरोबर. कारण की आपण ज्यावेळेस गावामध्ये जातो किंवा कुठल्याही फील्डमध्ये जातो, तर आपल्याला एक एंट्री पॉईंट काय असतं, तर स्कूल असतं. तर त्या स्कूलमधून आपण बऱ्याचशा आस्पेक्टला टच करू शकतो. तर मला वाटतं की आय थिंक देर इज नो हार्म इन एक्सप्लोरिंग स्कूल सोशल वर्क ॲज अन करिअर ऑप्शन, बिकॉज स्कूल एज्युकेशन फील्डमध्ये सुद्धा खूप चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत ॲज अ प्रोफेशन डेव्हलप करण्यासाठी. करेक्शन अँड जस्टिस हा एक वन ऑफ द व्हेरी नोटेबल अँड व्हेरी इंटरेस्टिंग फील्ड, ज्यामध्ये तुम्ही लोकांना सपोर्ट करू शकता. आय थिंक कम्युनिटी डेव्हलपमेंट, आय थिंक दिस इज समथिंग वेल नोन सेक्टर और वेल नोन फील्ड, जे आपल्याला सर्वांना माहित आहे. लास्ट वन इज इंटरनॅशनल सोशल वर्क. आता असा प्रश्न असा पडतो की मराठवाड्यासारख्या ठिकाणी आता मी पण मराठवाड्याचंच आहे, माझं गाव बीड डिस्ट्रिक्टमध्ये एक छोटंसं गाव आहे, पण मला एक अपॉर्च्युनिटी भेटली की इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनमध्ये काम करण्याचा, इंटरनॅशनल पॉलिसी स्टडी करण्याचा किंवा त्या लोकांसोबत काम करण्याचा. तर आय थिंक अपॉर्च्युनिटीज आर देअर. इट्स जस्ट वी नीड टू सी की मला कुठल्या सेक्टरमध्ये काम करायचं आणि कुठल्या लेवलवरती काम करायचं. तो दिस इज ऑल्सो वन ऑफ द एमर्जिंग सेक्टर इंटरनॅशनल सोशल वर्क, ज्यामध्ये आपण काम करू शकतो आणि वेगवेगळ्या क्रॉस फंक्शन और क्रॉस जिओग्राफी आपण लोकांना सपोर्ट करू शकतो. पुढं आता आय थिंक याच्या अगोदर मी ओव्हरऑल जर बदले तर मी सांगितलं की आपल्याला मी सेक्टर्स बद्दल माहिती दिली किंवा सेक्टर बद्दल सांगितलं, ट्रॅक्स बद्दल सांगितलं. आय थिंक इन जनरल ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने एक रिसर्च केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग फॅक्ट. आयुष्यामध्ये किंवा आपल्या एक पूर्ण एंटायर करिअरमध्ये 80,000 आवर्स असतात आपल्याकडे, 80,000 तास असतात. आणि त्या 80,000 तासामध्ये आपण आपलं करिअर कसं डेव्हलप करायचं ते आपल्यावरती डिपेंड असतं. आता आपल्याला ह्या 80,000 तासाकडे बघितल्यानंतर असं वाटतं की यार हे तर खूप आहेत, म्हणजे 80,000 हे भरपूर झाले, पण दॅट्स नॉट ट्रू. आय मीन 80,000 तास आपले कधी निघून जातात आय थिंक हे आपल्याला कळत नाही. तर करिअरचे काही ट्रॅक्स असतात, करिअरचे काही फेजेस असतात. त्या फेजेसमध्ये जर आपण रिक्वायर्ड कॉम्पिटन्सीवरती किंवा रिक्वायर्ड स्किलवरती जर काम नाही केलं, तर आपलं एका लेवलला गेल्यानंतर आपलं करिअर एक स्टॅग्नंट होतं. म्हणजे आपल्याला तिथून करिअरच्या ऑपॉर्च्युनिटीज भेटत नाहीत. किंवा जनरली वेन इट्स कम टू रिक्रुटर पॉईंट ऑफ व्ह्यू, आय थिंक रिक्रुटर मग आपल्याला त्या लेवलची ऑपॉर्च्युनिटीज देऊ शकत नाहीत किंवा त्या लेवलची ऑपॉर्च्युनिटी आपण ग्रॅप्स करू शकत नाही. तर आय थिंक दिस 80 आवर्स कॉन्सेप्ट इज व्हेरी इंटरेस्टिंग. तुम्ही गुगल पण करू शकता, याच्यावरती एक ऑर्गनायझेशन सुद्धा आहे 80 आवर्स म्हणून, आणि ते हाऊ टू डेव्हलप करिअर्स विदिन दोज 80,000 आवर्स, याच्यावरती खूप इंटरेस्टिंग त्यांनी रिसर्च केलेला आहे. तर मला वाटतं की
ॲज अ बिईंग सोशल वर्क आय थिंक वी नीड टू प्लॅन आर्स इफेक्टिव्हली, की कशा पद्धतीने आपण प्रत्येक स्टेजमध्ये आपल्या स्वतःच्या कॉम्पिटन्सीवरती, नॉलेजवरती किंवा रिसोर्सेस ॲज इन युअर फ्रेंड सर्कल मे बी, और युअर सॉर्ट ऑफ काय म्हणू शकतो त्याला, प्रोफेशनल नेटवर्क, त्या सेक्टरवर त्याच्यावरती आपण कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. आय थिंक याचा जर आपण इंडिव्हिज्युअल प्लॅन केला आणि इफ यू कन्सिडर वन पर्सन जे तुमच्या फील्डमध्ये आहेत किंवा क्रॉस फील्डमध्ये आहेत ॲज अ मेंटॉर, अँड यू कीप डिस्कसिंग विथ दोज पीपल, तर आय थिंक मला वाटतं की एक इझी आणि स्मूथ आपण करिअर डेव्हलपमेंट प्लॅन करू शकतो. अगेन आय थिंक these are the very important factors ज्याच्यावरती आय थिंक everyone ॲज इन दोज wanted to build their career into डेव्हलपमेंट सेक्टर, त्यांनी याच्यावरती काम करणं खूप गरजेचं. दॅट इज आय थिंक करिअरच्या खूप लवकर आपल्याला क्लॅरिटी येणं खूप गरजेचं आहे की मला नेमकं करायचंय काय. आय थिंक बऱ्याच वेळेस असं आपण काय होतं की कुणीतरी आपल्याला सांगतं की नाही सोशल वर्क फील्ड हे खूप चांगलं फील्ड आहे आणि जॉब्स भेटतात, काही जास्त काम नसतं, आपण त्याच्यामध्ये येतो. पण आपण आल्यानंतर आपल्याला कळतं की कॉम्प्लेक्सिटी खूप आहे. ज्यावेळेस लोकांचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करायला जातो त्यावेळेस इट्स नॉट दॅट इझी, कारण की आपण स्वतःच्या आयुष्यामध्ये सुद्धा आपले बरेच प्रॉब्लेम असतात आणि त्या प्रॉब्लेम्सना घेऊन आपण लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो. तर अशा वेळेस आपल्याला फ्रस्ट्रेशन येणं साहजिक आहे किंवा आपल्याला वाटणं साहजिक आहे की यार आपण काय करत आहोत किंवा कुठं आलो. तर मला वाटतं की हॅव्हिंग वन मेंटॉर इन युअर लाईफ विच ऑलवेज हेल्प्स, आणि ते मला पर्सनली हेल्पफुल झालंय की तुम्ही करिअरच्या इनिशियली जर तुमची क्लॅरिटी जर घेतली तर मला वाटतं की आपलं करिअर खूप इझी होईल. त्याचं एक फनी एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. आय थिंक जर थोडं इंटरेस्टिंग आणि फनी एक्झाम्पल जर फनी नाही पण एक थोडं आउटसाइड द प्रोफेशनल एक्झाम्पल द्यायचं म्हणलं तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे शाहरुख खान, बरोबर. शाहरुख खानने इनिशियली त्याच्या करिअरला थोडे नेगेटिव्ह रोल्स केले, बरोबर. म्हणजे दिवाना मूवी असेल किंवा बाकी दुसरे मूवीज असतील. पण आय थिंक ही अंडरस्टूड 2-4 वर्षामध्ये की एक रोमॅन्टिक रोल प्ले करणारा हिरो बॉलिवूडमध्ये त्यावेळेस नव्हता, आणि he grabs that understanding, and hence from there he started doing those sort of romantic boys movies roles. आणि आज जर बघितलं तर he is one of the second richest actors in the world, and he's a self-made guy. So I think it's not about giving example of Shahrukh Khan, but I think मला असं वाटतं की आपल्या सेक्टरमध्ये सुद्धा असे बरेचसे लोक आहेत ज्यांनी इनिशियली त्यांनी ट्रॅप केले की मला नेमकं करायचं काय, आणि दे गॉट क्लॅरिटी की एक्झॅक्टली माझ्याकडे काय स्किल आहे, मी काय करू शकतो. रादर दॅन गेटिंग कन्फ्युज लेटर, आय थिंक गेटिंग क्लॅरिटी सूनर इज बेटर, अँड बिईंग कन्फ्युज्ड इज ऑल्सो नॉट अ प्रॉब्लेम. आय थिंक कन्फ्युज होणं खूप गरजेचं आहे, कारण की जोपर्यंत आपण कन्फ्युज नाही होणार तोपर्यंत आपल्याला वेगवेगळे मार्ग सापडणार नाहीत. आय थिंक let it be, if you're getting confused, that's fine, but always seek support from the people, always reach out to people, discuss with those people, have one mentor in your life, and try to discuss your skill competency with those people, and get clarity sooner. Second aspect, that is developing your own competency. I think this is very critical. जोपर्यंत आपण आपले स्किल्स डेव्हलपमेंट करणार नाहीत, आय थिंक, अँड when it's come to social work and social field work, or maybe social profession, I think some basic skills are important, like communication, the problem solving attitude, how you manage sort of things, how you organize yourself and how you organize your work. I think ह्या गोष्टी किंवा हे कॉम्पिटन्सीज अर्न करणं किंवा ह्या कॉम्पिटन्सीज एक्वायर करणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे. आता आय थिंक हे कसे करणं, आय थिंक दॅट्स ऑल्सो वन ऑफ द क्वेश्चन मार्क. आय थिंक लाईक इट्स व्हेरी इझी टू से की हा ह्या कॉम्पिटन्सी डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे, पण ऍट द सेम टाइम जर आपण विचार केला की ह्या कशा केल्या पाहिजे, आय थिंक देर इज नो वन पॉइंट सोल्युशन फॉर दिस. आय थिंक प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट मॅन. आय थिंक दिस इज अ कोट वी लाईक, आपण मला वाटतं की पहिलीपासून ऐकत आलेलो आहे. तर आय थिंक प्रॅक्टिस करत राहणं आणि एक परसिस्टन्सी ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून की आपण ह्या गोष्टी शिकू शकू. अँड व्हॉट इज इम्पॉर्टंट, जनरली काय होतं की आपण फील्ड वर्कला एवढं आपण व्हॅल्यू देत नाही. जनरली माझा पर्सनल पण अनुभव आहे आणि मी बऱ्याचपैकी लोकांना, पण
फील्ड वर्क हा एक असा आपल्या सोशल वर्क मधली ब्युटी आहे ज्या वर्कला किंवा ज्या कामाला आपण व्हॅल्यू देणं खूप गरजेचं आहे. कारण की बऱ्यापैकी गोष्टी आपण फील्ड वर्क मधून शिकत असतो आणि फील्ड वर्क ॲज इन ज्यावेळेस आपण पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा आपण ग्रॅज्युएशन करत असतो आणि त्या फील्डमधून शिकून त्याच्यावरती आपले रिफ्लेक्शन करणं, त्याच्यावरती लिहिणे किंवा त्या गोष्टी नंतर करिअरमध्ये इम्प्लिमेंट करणं इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. टू आय थिंक त्या गोष्टी करण्यासाठी मला वाटतं की व्हॅल्यूइंग युअर फील्ड वर्क ट्रेनिंग इज सो इम्पॉर्टंट. Fourth aspect is so important, I think, developing your hunger for learn. If you're not hungry for learning, then I don't think so. I think there is no one who could come and help you, because if we ourselves are not enough hungry as in एक सिंपल हे असतं, आपल्याला जर भूक लागली तर आपण ती आपली भूक हे करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आपण करतो. वी डू लॉट ऑफ थिंग्स. जर आपल्या घरामध्ये काही नसेल तर आपण ट्राय करतो की आपण काहीतरी बाहेरून घेऊन येण्याचा किंवा जे घरामध्ये असेल ते आपण बनवून खाण्याचा प्रयत्न करतो. कारण की ज्यावेळेस माणूस हंग्री असतो किंवा ज्यावेळेस त्याला भूक लागते एखाद्या गोष्टीची, तो असा चलबिचल होतो, त्याला त्या गोष्टी कुठून भेटतील ह्यासाठी तो प्रयत्न करतो. सेम विथ नॉलेज, सेम विथ युअर लर्निंग. आय थिंक आपण जर त्यासाठी हंग्री नसल आणि जर ती गोष्ट आपण इनिशियली आपल्या करिअरच्या जर डेव्हलप नाही केली, तर लेटर स्टेज ऑफ आर करिअर किंवा आपल्या करिअरच्या लेटर स्टेजमध्ये आपल्याला बऱ्याचपैकी गोष्टीला सामना करावा लागतो. तर डेव्हलप युअर हंगर ॲट इनिशियल स्टेज आणि गेट दॅट नॉलेज. आय थिंक आपल्याला सर्वांना माहिती आहे की नॉलेज कुठून ॲक्वायर करायचं. आय थिंक वी आर इन 21st century and we are so lucky to have Google, right? I think मला वाटतं की गुगलवरती फक्त एक गोष्ट भेटू शकत नाही, दॅट इज आपले रक्ताचे आई वडील. अदरवाईज गुगलवरती यू गेट एव्हरीथिंग. तो मला असं वाटतं की आपण गुगल किंवा जी टेक्नॉलॉजी याचा इफेक्टिव्हली जर वापर केला तर मला नाही वाटत की आय डोंट थिंक सो कुठली गोष्ट पॉसिबल. कारण की एक रिसेंटली मी एक्झाम्पल वाचलं की एका व्यक्तीने 15 महिन्यामध्ये यूट्यूब आणि सोशल मीडियाचा यूज करून 15 महिन्यामध्ये तो IAS ची एक्झाम पास झाला आणि ही वॉज ऑन आय वुड से आय थिंक 42 रँक समथिंग. तर हेच आपल्याकडे रिसोर्सेस आहेत. आय थिंक हाऊ वी यूज इट फॉर आवर डेव्हलपमेंट, दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतरचा जो आस्पेक्ट आहे, डेव्हलप युअर सोशल प्रोफेशनल नेटवर्क. आय थिंक इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. जर तुमचे कॉन्टॅक्ट्स असतील, जर तुमचं नेटवर्क जर स्ट्रॉंग असेल आणि तुमच्याकडे अशा लोकांची एक फळी असेल जी की तुम्हाला वेगवेगळ्या सेक्टरमध्ये मदत करते, आय थिंक मला नाही वाटत तुमच्या करिअरमध्ये कुठेही अडचण येऊ शकते. आणि मी इंडिव्हिज्युअली पर्सनली त्या गोष्टी केल्यात. आय थिंक आय ऑलवेज टॉक टू पीपल. कारण की मी जनरली बघतो किंवा आपण जनरली बघतो आपल्या फेसबुकवरती किंवा आपल्या मोबाईलमध्ये हजारो लोकांचे नंबर्स असतात. पण त्यापैकी किती लोक कामाचे आहेत किंवा त्यापैकी किती लोक मला सपोर्ट करतील, आय थिंक दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. आणि त्यापैकी प्रोफेशनल माझ्यासाठी सपोर्ट करणारे किती लोक आहेत किंवा मी किती लोकांना समजून घेऊ रीच आउट करतो, दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. आय थिंक मी जनरली असं बोलत असो माझ्या मित्रांना वगैरे की मला म्हणजे मी किती लोकांना ओळखतो त्यापेक्षा मला किती लोक ओळखतात, दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. तर त्यासाठी आय थिंक आपली स्वतःची ओळख निर्माण करणं, आपली स्वतःची क्रेडिबिलिटी निर्माण करणं आणि नोबडी इज गोइंग टू कम टू यू की तुला कसा जॉब पाहिजे किंवा काय करायचं किंवा दिस स्किल्स आर सो इम्पॉर्टंट असं कोणी येऊन सांगणार नाही. आय थिंक वी नीड टू रीच आउट टू पीपल. आय थिंक देर इज वन सोशल वर्क प्रिन्सिपल, रिचिंग आउट टू पीपल, राईट? आय थिंक वी नीड टू यूज दॅट टू डेव्हलप आवर सेल्फ. आय थिंक चांगल्या लोकांना रीच आउट करणं आणि आय थिंक पीपल डू रिस्पेक्ट. आय थिंक जर तुमच्याकडे ती ॲटिट्यूड असेल, तो हंबलनेस असेल आणि इफ यू आर एबल टू शो दॅट रिगर ऑफ लर्निंग, तर लोक डेफिनेटली हेल्प करतात. अँड देर आर सो मेनी गुड पीपल आर अराउंड इन सेक्टर. They are ready to support you at any cost. Third last aspect is understanding ecology of your future practice. I think जो मी ह्याच्या अगोदर पण बोलत सांगून गेलो की फ्युचरिस्टिक आस्पेक्ट न घेऊन मला समजलं पाहिजे की व्हॉट एक्झॅक्टली आय वॉन्टेड टू डू, सेक्टर कशा पद्धतीने ग्रो होत आहे किंवा सेक्टरमध्ये मी कुठं फिट होऊ शकतो, माझे कॉम्पिटन्सीज काय आहेत किंवा हाऊ ॲज अन इंडिव्हिज्युअल आय कॅन सर्वाइव्ह इन द सेक्टर. आय थिंक तो आस्पेक्ट किंवा त्या लेवलची प्रॅक्टिस करणं किंवा त्या लेवलची इकॉलॉजी समजून घेणं किंवा सोशल वर्क फील्ड किंवा सेक्टर कशा पद्धतीने एमर्जिंग होत आहे,
आय थिंक गेटिंग दॅट अंडरस्टँडिंग इज सो क्रुशियल. आत्ता ज्यावेळेस मी बोलून गेलो की आय थिंक staying active on with real people. I think today's world is fake world. आपण बघतो की I mean it's very difficult to try sort of validate something or sort of trust something, because there are people, good enough number of people around je ki, I mean they're spreading fake news or they're doing sort of fraud work, fake work. I think what is important, I think staying connect with those real people, staying connected with those good people, and using that digital landscape as in using different social media platforms like using LinkedIn, using WhatsApp, Facebook. I think these are the platforms, using Twitter or some other platform. I think याच्यामध्ये आपण एन्जॉयमेंट फन साठी यूज करतो, पण अपार्ट फ्रॉम दॅट देर आर गुड प्लॅटफॉर्म्स अवेलेबल ऑन दोज डिजिटल नेटवर्क, जेणेकरून की आपल्याला करिअरमध्ये किंवा बिईंग सोशल वर्कर आपल्याला आपले ओन कॉम्पिटन्सीज डेव्हलप करण्यासाठी हेल्पफुल करू शकते. I think last aspect is very important, that is sharing is caring. I think if you get something like I'm talking about like next stage, जर तुम्हाला एखादा जॉब भेटला किंवा if you're on, I think this aspect can be like eligible for GII group मध्ये जेवढे लोक जॉब करतात. I think do share your information with the people, do share your learning, be humble with people. Let's say आपल्या गावामधले किंवा आपण ज्यांना ओळखतो असे बऱ्यापैकी असे सोशल वर्क स्टुडंट असतात किंवा आपल्या आजूबाजूला असे बरेचसे मित्रमैत्रिणी असतात ज्यांना बऱ्यापैकी गोष्टी माहिती नसतात. तर त्यांच्यासाठी आय थिंक डू शेअर क्रिएट सॉर्ट ऑफ प्लॅटफॉर्म जेणेकरून की त्यांना ह्या गोष्टीची माहिती होऊ शकते. आणि आय थिंक दिस इज अ ग्रेट एक्झाम्पल. आय थिंक एकलव्य अकॅडमी जे हे सिरीज ऑफ वर्कशॉप ऑर्गनाइज केले, आय थिंक दिस इज समथिंग शेअरिंग इज केअरिंग. आय थिंक those who are participants are there, like student participants, I would say they do care for you. That's why I think they have arranged this sort of workshop, and याच्यासाठी खूप मेहनत त्यांनी घेतली. तर I really applaud their efforts. I think this is something very important. I think we need to keep practicing in the field of social work. I just would like to highlight some facts here. की ह्या सेक्टर मध्ये जर आपल्याला करिअर ग्रो करायचं असेल तर दिस इज वन व्हेरी इम्पॉर्टंट लाईन. आय थिंक द मोर यू प्रॅक्टिस ॲज अ सोशल वर्कर, मोर सॅलरीज यू विल अर्न. आय थिंक it's unsaid fact. If you practice something, if you become an expert, if you develop sort of certain competencies, I think your economical stability, your economical background, and your I would say standard of economy, that's definitely going to develop if you practice harder or if you keep practicing. I think जनरली आपल्याकडे असं बोललं जातं की आय थिंक बिईंग अ सोशल वर्क वी शुडंट टॉक अबाउट सॅलरीज, वी शुडंट टॉक अबाउट की मला किती पैसे भेटते and all stuff. I think but the practical thing is, I think everyone needs money, right? And everyone needs to be economical sound, then only we can support other people. So I think there is nothing wrong in talking about salaries, nothing wrong in talking about money. I think we are investing our ourselves, or we are investing our time, money, mentally. So I think I don't think so ki we shouldn't talk about salaries. So yeah, I mean this is some very important fact, that keep practicing as a social worker or whatever you want to do in your life in this particular field of social work, and then definitely you will get good enough money. आय थिंक आय एम शुअर ह्या ग्रुपमध्ये बऱ्यापैकी लोक म्हणजे विद्यार्थी, माझे मित्रमैत्रिणी त्यांच्या करिअरच्या इनिशियल स्टेजला, ते आय थिंक विच इज व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर दॅट इंडियामध्ये ॲज अ सोशल वर्क प्रॅक्टिस जर करायची असेल तर 2 to 3 lakh इज अ ॲव्हरेज सॅलरी इज देअर. तर देन आय थिंक वी नीड टू सी, आय थिंक अँड दिस इज नॉट बॅड, दिस इज व्हेरी गुड दॅट ॲटलिस्ट सोशल वर्करला ॲव्हरेज सॅलरी त्या लेवलची भेटते. आणि वी नीड टू डेफिनेटली work for or maybe we need to negotiate ज्या पद्धतीने आपण सॅलरी घेतो किंवा ज्या फील्ड मध्ये आपण काम करतो. तर आय थिंक पॉझिटिव्ह फॅक्टर इज सेक्टर इज ओपनिंग अप क्वाईट वेल्दी, अँड
ज्या पद्धतीनं खाली जर तुम्ही जर शेवटचा एक डेटा बघितला तर ह्या सेक्टरमध्ये प्रत्येक वर्षी जवळपास 11% इन्क्रीज होत आहेत. म्हणजे पीपल आर कमिंग इन टू दिस सेक्टर बिकॉज ऑफ दिस सेक्टर. मी ह्याच्या अगोदरची ज्या गोष्टी बघितल्या की हा सेक्टर का इम्पॉर्टंट आहे, there is wealth, there is satisfaction, there is a credibility, and as a human being I think these things are so important. So त्या एका गोष्टीमुळं ह्या सेक्टरमध्ये लोक people are looking as a like outsider social worker, people are looking this field as a career, and I think being a social worker I think there are some certain competencies जसं प्रदीप सर पण बोलत म्हणले की interdisciplinary competence like management competencies, writing competencies, communication competencies, managing social media, those sort of competencies we need to develop, and then only we can able to fight with those people. I think it is sad to see की social work field मधले काही jobs MBA किंवा other sectors वाल्या लोकांसाठी ओपन केले जातात because I think the fact is we as a social worker aren't able to perform effectively and aren't able to secure our jobs in the sector. That's why I think unfortunately people are opening jobs for the other sector just because of we are not developing our skills to get those jobs. I think त्यासाठी I think मला असं वाटतं की if we need to fight with those people, I think we need to work ourselves, including classroom. It's not about student responsibility to develop their competency. I think at the same time social work faculties असतील किंवा ज्या पद्धतीने आपण टीचिंग मेथड, आय थिंक वी नीड टू ऍक्च्युअली रिफ्लेक्ट आर टीचिंग प्रॅक्टिसेस किंवा ज्या पद्धतीने आपण स्टुडंटला एक्सपोजर देतो कॉलेजेसमध्ये किंवा थ्रू आउट देअर स्टडी पिरियड. आय थिंक दॅट्स समथिंग ॲज अ फॅकल्टी किंवा ॲज अ इन्स्टिट्यूट हेड, ॲज अ प्रोफेसर, आय थिंक आपण सर्वांनी त्याच्यावरती एक रिफ्लेक्शन करणं गरजेचं आहे. आय थिंक त्या अपॉर्च्युनिटीज मुलांना देणं किंवा त्यांच्या समोर ठेवणं किंवा त्यांना त्यासाठी गाईड करणं इज so important. At the end I think there are some recommendations I would like to finish in like next 5-7 minutes. तर काही रिकमेंडेशन आय थिंक बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला एक टिपिकल ट्रॅडिशनली आपण बघतो की रुरल फील्डमध्ये काम करायचं, अर्बन सेटिंगमध्ये काम करायचं किंवा ट्रॅव्हल फील्डमध्ये काम करायचं. आय थिंक ह्या 2-3 गोष्टी आपल्या डोक्यामध्ये क्लिअर असतात. बट अपार्ट फ्रॉम दॅट जनरल काय होतं की आपल्याला विदिन दॅट 2 years ऑफ सोशल वर्क एज्युकेशन किंवा आपण BSW करतो किंवा MSW करतो, आय थिंक इट्स सॅड पार्ट दॅट आपला सिलेबस बरेच वर्षी चेंज होत नाही किंवा टेक्निकल गोष्टी बऱ्याच आहेत पण त्यामुळे आपल्याला तो एक्सपोजर भेटत नाही. आय थिंक मला असं वाटतं की देर आर गुड प्लेंटी ऑफ अपॉर्च्युनिटीज आउटसाइड दोज जॉब्स जे आपण पंचायत समितीसाठी ट्राय करतो किंवा जिल्हा परिषदमध्ये म्हणतो की यार मला इथे जॉब भेटला पाहिजे, महानगरपालिका असू शकते किंवा बरेचसे बाकी छोटे मोठे जॉब असू शकतात. अपार्ट फ्रॉम दॅट आय थिंक इफ यू रिअली वॉन्ट टू डेव्हलप युअर करिअर और मे बी pick up your career, I think there is this concept called fellowship concept. तर मला वाटतं की तुम्ही सर्वांनी those who are sort of interested, I think those people can, I would highly recommend to explore fellowship options. खूप असे फेलोशिप आहेत आणि आय थिंक एकलव्य टीमला पण त्यासाठी माहित असेल. माझ्याकडे काही रिसोर्सेस त्याबद्दल मी आय कॅन शेअर विथ एकलव्य टीम अँड फर्दर एकलव्य टीम कॅन शेअर विथ एव्हरीवन. तर फेलोशिपमध्ये गांधी फेलोशिप आहे, गांधी फेलोशिप आहे, इंडिया फेलोशिप आहे, SBI फेलोशिप आहे, CMJJ फेलोशिप आहे, YF फेलोशिप आहे, टीच फॉर इंडिया फेलोशिप आहे. तर का मी ह्या फेलोशिपचे नाव सांगतो त्याचं एक रिझन आहे. आय थिंक nowadays development sector is changing so interestingly. तर अशा फेलोशिपमध्ये अशा ऑपॉर्च्युनिटी भेटतात की तुम्ही थिअरॉटिकली तुमची अंडरस्टँडिंग बनवता पब्लिक इश्यूज बद्दल किंवा इंटरनॅशनल इश्यूज बद्दल आणि ऍट द सेम टाइम तुम्ही ते इम्प्लिमेंट करता ग्राउंडवरती. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे की आय थिंक लाईक माइंडेड पीपल किंवा डायव्हर्स पीपल ज्यावेळेस आपल्या आजूबाजूला असतात तर वी लर्न फ्रॉम फ्रॉम पीपल टू पीपल. जनरली आपल्याकडे एक ट्रॅडिशन आहे, आपण एखादी गोष्ट जर एखाद्याकडून शिकलो असतो ना आपण शेअर नाही करत. आय थिंक वी कीप दॅट इगो की आपण एखाद्याला सांगू शकत नाही की यार ही गोष्ट मी तुझ्याकडून शिकलो. पण आय थिंक वी लर्न फ्रॉम द पीपल आउटसाइड द टेक्स्ट बुक. आय थिंक सगळ्यात महत्वाचं आपले जर टीचर कोणी असतील तर आपले फ्रेंड्स असतात, आपण त्यांच्याकडून कळत नकळत बऱ्याच गोष्टी शिकत असतो. तर दिस फेलोशिप प्लॅटफॉर्म्स गिव्स यू
opportunity to learn from the people, you know. आणि करिअरच्या इनिशियली इम्पॉर्टंट हे आहे की तुम्ही किती शिकता, यु नो, आणि हाऊ यू डेव्हलप युअर सॉर्ट ऑफ सर्टन स्किल्स. तर आय वुड रिकमेंड हायली टू ऑल ऑफ यू ते हा फेलोशिप्स ऑप्शन तुम्ही ॲज अ करिअर म्हणून एक्सप्लोर करा. अँड दीज आर नॉट फेलोशिप जे की तुम्हाला यु नो, दीज आर नॉट अनपेड फेलोशिप. सो दीज आर हायली अँड यु नो गुड पेड फेलोशिप, जेणेकरून की तुम्हाला यू विल गेट यु नो सॉर्ट ऑफ necessary amount of, you know, money, and also at the same time you will get learnings. Second aspect, I think this is something very common, you know, and मला नाही वाटत की मी शेअर करावं, पण आय वुड से आय मीन यु नो शेअर माय एक्सपिरियन्स. बिकॉज काय होतं की बऱ्याच वेळेस एक छोटी छोटी गोष्ट असते. आय थिंक ईमेल पाठवणं किंवा ईमेल क्रिएट करणं. बऱ्याच वेळेस काय असतं की आपण ईमेल क्रिएट करतो, पण ईमेलच्या नावामध्ये आपलं फर्स्ट नेम कॅपिटल असायच्या ऐवजी आपण फर्स्ट अल्फाबेट स्मॉल ठेवतो, पूर्ण अल्फाबेट. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्यावरती आपण खूप लक्ष देणं गरजेचं आहे. आणि be professional when it's come to, you know, sending email, or maybe, you know, try to, you know, use email platform as much to, you know, grow your professional network, grow your writing communication. आणि ईमेल वरती असे बऱ्यापैकी सोशल, यु नो, जॉब्स रिलेटेड प्लॅटफॉर्म्स आहेत. अशा प्लॅटफॉर्मला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला डे टू डे बेसिसवरती करिअर्स रिलेटेड अपडेट्स भेटतील. त्याच्यानंतर आहे तुमची बिल्डिंग युअर, यु नो, प्रोफेशनल प्रोफाईल्स. यु नो, लिंक्डइन सारखे प्लॅटफॉर्म्स आहे, जेणेकरून की तुम्ही तुमची प्रोफाईल स्ट्रॉंगली डेव्हलप करू शकता. आणि इट कॅन गिव्ह यू विजिबिलिटी. यु नो, जनरली पीपल डू विजिट युअर प्रोफाईल्स, यु नो, अँड टू अंडरस्टँड व्हॉट सॉर्ट ऑफ एक्सपिरियन्स यू हॅव, और तुम्ही कुठं कुठं काम केलंय, किंवा कोणत्या पद्धतीचे स्किल्स, किंवा विच लेवल ऑफ स्किल सेट यू हॅव. तर आय थिंक टू गिव्ह विजिबिलिटी टू अदर पीपल, आय थिंक दीज आर द प्लॅटफॉर्म जे तुम्हाला हेल्प करतात. अँड सेकंड, आय थिंक व्हेरी इम्पॉर्टंट, आय थिंक सगळ्यात महत्त्वाचं, आपण सर्व शिकलो, सगळ्या गोष्टी झाल्या, पण व्हॉट इज इम्पॉर्टंट, अप्लायिंग फॉर द जॉब. यु नो, नाउ डेज आय थिंक दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट अँड की स्किल्स. आपल्याला जेडी आहे, आपल्याकडे स्किल्स आहेत, सर्व आहे, यू हॅव व्हेरी स्ट्रॉंग एक्सपिरियन्स, तुम्ही फील्डवरती खूप चांगलं काम करू शकता. But if you're not able to write that experience properly and in specific words into your cover letter, then I think there is no you know, value for your work. You know, nobody is going to recognize your work, I think. And recruiters can't come to your field, and they can't see your, you know, you working. So what is important, I think, showing your work on paper and, you know, showing your work through words, that's very important. So I think मला वाटतं की using proper cover letter, writing your skills, applying for the job, writing specific subject line, writing your body of your, you know, email, that's very important. And, you know, JD, that is job description. You know, आपल्याकडे काय असतं की सी माउथ रेफरन्स इज समथिंग व्हेरी डिफरंट. की जर मला जर कोणी सांगितले की तिथं जा, एक अप्लाय कर, किंवा मी त्यांना सांगतो तुला घेतील, आय थिंक दोज सॉर्ट ऑफ जॉब्स आर व्हेरी लेस. माउथ रेफरन्सने जॉब भेटणारे खूप कमी आहेत. आय थिंक फॉरगेट अबाउट दोज जॉब्स नाव डेज. नोबडी इज गोइंग टू गेट दोज जॉब बिकॉज देर इज हायली हाय लेवल ऑफ कॉम्पिटिशन इज देअर. तर व्हॉट इज इम्पॉर्टंट, आय थिंक जनरली काय होतं की कुठलीही ऑर्गनायझेशन असू शकते, आज कंपनी असते, तर ते जेडी शेअर करतात, दॅट इज जॉब डिस्क्रिप्शन. अँड the problem is we generally don't read job description properly. What we do, we simply copy paste email and send application to those people, and we get frustrated. यार मी एवढ्या ठिकाणी अप्लाय केलं, अजून पण मला रिप्लाय येत नाही. द फॅक्टर इज, आय थिंक आपण जेडी ला डिकोड करत नाही प्रॉपरली. when it's come to, when you know, start reading JD properly, no, I think then only you will get idea की recruiter ला नेमकं काय पाहिजे, you know, and as per their requirement, you start using those keywords which are in the JD. You know, use those keywords into your cover letter, into your CV, and then send your application. And then it's become very easy for, you know, recruiter to know, yeah, this person has some specific experience and I should consider this guy. I think ह्या सगळ्या गोष्टी ऍप्लिकेशनच्या वेळेस खूप मदत करतात. सगळ्यात महत्वाचं लास्ट पार्ट इज युअर CV अँड युअर कव्हर लेटर. यु नो, जनरली काय करतो आपण, आपला, मी बऱ्यापैकी बघितलंय, म्हणजे आपला CV असतो 4-5 पानाचा, यु नो, अँड फ्रँकली, आय एम बीइंग सो ब्लंट हिअर, नोबडी इज, यु नो, इंटरेस्टेड टू रीड युअर 4 पेज or 3 पेज CV. आणि त्यांच्यासोबत काय आपल्या लाईफ टाईम
राहायचं नाही, किंवा दिस इज नॉट आवर बायोडाटा जे की आपण लग्नासाठी पाठवते कोणाला, जस्ट गेटिंग जॉब. So what is important? Showing your skills, showing your experience, showing your competencies, showing your what you can do. And to do that, I think 1 page is enough. Maximum 2 page. I think I have 7+ experience and I have only 1 page CV. So I think writing your CV in a short words, keeping content very less, and showing your competencies through your CV, your education. I think that's very important. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टीवरती काम करणं खूप गरजेचं आहे, when it's come to getting good sort of roles or maybe salaries. Third aspect, I think this is very important. Read and write. Since what we do, we generally don't read, but if we read, we don't write. So what is important? I think these two things are very important. Read, and write. Read, why I'm using read twice, because read your content first, then read second time, and then write. I think I've learned this skill from Dr. Jagdish Jadhav, Professor Sudhir Maske sir, Dr. Daske sir, Pradhyapak Zare sir. I think these are my mentors group, and they keep supporting me to read, write, and I do generally share my content with those people. So have those people around, those who can support you and become as a mentor to guide you for stepping out of your that sort of limited zone, and creating long lasting strong career impact. I think this is that's all I think I wanted to share with you guys. I think and major factor सगळ्यात शेवटचं एक मला सांगायचं असं म्हणतो की ज्यावेळेस मी आय जनरली यूज कॉमन सेन्स वर्ड. आपल्याला आय थिंक वी आर इनफ मॅच्युअर अँड मेंटली वी आर स्टेबल. आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात की आपल्याला करायचं काय. वी अंडरस्टँड की where I'm lacking, but I think we don't use our common sense to work on those things. So I would request use common sense, which is there, which is free. आपल्याला कॉमन सेन्स घेण्यासाठी कोणाकडे जायची गरज नाही, and definitely you will get success in your life. Last slide I wish to show to everyone. You see there is this arrow which is going, and that shows your consistency. I think मला वाटतं की एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण कन्सिस्टन्सी ठेवली तर आय थिंक नथिंग इज इम्पॉसिबल. I think this is hard, and this is sort of rule of life. I think everyone, आपण सर्वांनी एक दशरथ माझीचा मूवी बघितला असेल. I think it shows his consistency towards some task, towards one task. And I think ती कन्सिस्टन्सी, ती पर्सिस्टन्सी जर आपण जर ठेवली तर मला वाटतं की वी पीपल फ्रॉम रुरल प्लेस लाईक मराठवाडा, विदर्भ, आपल्याला बाय बर्थ आपल्याकडे एक और मे बी एनी लाईक रुरल एरिया जो ज्या पद्धतीने आपण काम करतो, and especially social work, by I would say by nature or by our social work values, everyone has that hard work competency within ourselves. It just we need to push ourselves and take that hard work skill out of our mind and practice it. So thank you so much once again to organizers, and I hope I did justify to my topic, and based on my knowledge and limited experience I had shared this presentation with you. Thank you so much guys. Thanks a lot. गोविंद यांनी एक प्रश्न विचारला आहे. If some not from social or academic background, also above 35 age, but doing same social activities in the field and having interest in social field, and how he want to do some professional work, how can he make career in this field, or what I have to do him for life with the same. I think if someone is working in the field, I think ह्यांचा क्वेश्चन असा आहे मला वाटतं की सोशल वर्क फील्डमध्ये काम करण्यासाठी किंवा तुम्ही एखादा व्यक्तीचं फॉर एक्झाम्पल लेट्स से 35 एज आहे किंवा त्यांच्याकडे सोशल वर्कची डिग्री नाही, तर अशा व्यक्तींना ह्या फील्डमध्ये स्कोप आहे का? आय वुड से डेफिनेटली यस. अशा लोकांना ह्या फील्डमध्ये स्कोप आहे, पण आय वुड अगेन सजेस्ट, आय थिंक 35 एज इज नॉट समथिंग आपण वी शुडंट
लिव्ह एव्हरी लाईक ऑल होप्स. आय थिंक तुम्हाला अजून एक एक्झाम्पल जर मी सांगू इच्छितो की KWCचं एक्झाम्पल आहे, एक बिग ब्रँड आहे. त्यांच्या आय थिंक त्यांच्या वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी त्यांचं व्हेंचर करोडो रुपयाला विकलं. आय थिंक एज इज जस्ट नंबर. तर मला वाटतं की 35 एज इज नॉट बिग कन्सर्न फॉर दिस पर्टिक्युलर पर्सन. बट जर तुम्हाला स्पेसिफिक जर एखादा रोल घ्यायचा असेल, सपोज गव्हर्नमेंट जॉब्स असतील किंवा एखादं स्पेसिफिक, त्यामध्ये त्या ठिकाणी स्पेसिफिक मागतात ते की तुमच्याकडे सोशल वर्कची डिग्री असावी किंवा हे असावी. पण अलॉंग विथ युअर वर्क आय थिंक देर आर डिफरंट प्लॅटफॉर्म्स जेणेकरून की तुम्ही सोशल वर्कची डिग्री अक्वायर करू शकता. करस्पॉन्डन्स मध्ये सुद्धा बऱ्यापैकी कॉलेजेस सोशल वर्कची डिग्री ऑफर करतात. तर मी असं सजेस्ट करेल की जर त्यांच्याकडे टाइम आणि त्यांना जर वेळ असेल तर त्यांनी अशी डिग्री अक्वायर करावी. आणि जर नसेल तर आय थिंक तुमचं काम आहे. आणि असे बरेचसे NGO असतात ज्या they don't see your degree, they see your work, and if you're able to showcase your work through your CV or your profile, I think nobody is going to stop you. I hope I was able to answer your question. आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात का? येस. ओके. तर नेक्स्ट क्वेश्चन मनोज यांनी विचारलाय, समाजकार्य क्षेत्रात प्रशासनात कोणत्या संधी उपलब्ध आहेत? सध्या आदिवासी व समाज कल्याण क्षेत्रात आवश्यकता असताना सुद्धा दिवसेंदिवस त्या संधी कमी होत आहेत. त्याविषयी आपल्याला काय वाटते? आय थिंक व्हॉट इज इम्पॉर्टंट मनोज, मला काय वाटतं इज नॉट इम्पॉर्टंट. आय थिंक द इम्पॉर्टंट इज आपण प्राध्यापक प्रदीप जारे सरांनी सुद्धा यावरती भाष्य केलं आणि मी पण बोललो की आय थिंक वी ॲज अन प्रोफेशन वी फेल टू शो आर प्रोफेशनलिझम, आणि त्यामुळं कदाचित मला वाटतं की ह्या गोष्टी कुठं ना कुठं कमी होतात. आणि ज्या पद्धतीने म्हणता की आदिवासी आणि समाज कल्याण क्षेत्र, आय थिंक दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग सेक्टर. आय मीन फील आय थिंक वी कॅन ओपन दिस क्वेश्चन टू पॅनलिस्ट ॲज वेल लेटर ऑन. कारण की ह्या सेक्टरमध्ये जॉब्स ओपन का होत नाहीत किंवा ह्या सेक्टरमध्ये लोकांची नैराश्यता काय आहे किंवा हे लोक एवढे निगेटिव्ह आहेत. आय थिंक दिस इज वन ऑफ द बिगेस्ट प्रॉब्लेम इज करप्शन, यु नो. आणि या आय अग्री विथ यू की इथं गरज आहे लोकांची काम करण्याची, पण त्यासाठी पोझिशन्स ओपन होत नाहीत. तर आय थिंक हा एक सिस्टम लेवलचा इश्यू आहे, एक ॲडव्होकसी लेवलचा इश्यू आहे. तर त्याला मला वाटतं की कलेक्टिव्हली ह्या ग्रुपनं किंवा कलेक्टिव्हली जे आपले वैचारिक लोक आहेत त्यांनी काम करण्याची गरज आहे. आय थिंक दिस इज वॉट समथिंग आय कॅन शेअर माय व्ह्यूज ऑन इट. तर त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे चिन्मय यांचा. तर ही इज आस्किंग की सर कॅन यू प्लीज इलॅबोरेट अबाउट कम्युनिटी डेव्हलपमेंट करिअर अपॉर्च्युनिटी इन इट. आय थिंक चिन्मय बऱ्यापैकी आपण याच्यावरती डिस्कशन केलेलं आहे. कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्ये आय थिंक मला वाटतं की आपलं जनरल काय होतं की आपल्याकडं BSW किंवा MSW मध्ये कम्युनिटी डेव्हलपमेंट हा एक स्पेशलायझेशन असतं आणि त्याच्यामध्ये आपण म्हणतो की आपल्याला फक्त कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्येच काम करायचं असतं किंवा कम्युनिटी डेव्हलपमेंटलेच अपॉर्च्युनिटी भेटतात. तर वेन इट्स कम टू कम्युनिटी डेव्हलपमेंट, आय थिंक कम्युनिटी डेव्हलपमेंट हा खूप वास्ट विषय आहे. त्याच्यामध्ये भरपूर अपॉर्च्युनिटीज आहेत आपल्याला करिअरच्या. तर तुम्ही ज्या पद्धतीने मी म्हटलं की इंटरनॅशनली, नॅशनली किंवा व्हेरियस फील्डमध्ये तुम्ही या सेक्टरमध्ये काम करू शकता. ट्रायबल डेव्हलपमेंट आहे किंवा रुरल डेव्हलपमेंट आहे, अर्बन कम्युनिटी डेव्हलपमेंट आहे. अर्बन सेक्टरमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या विषयावरती लोक काम करत आहेत. अर्बन डेव्हलपमेंट आहे, अर्बनायझेशन आहे, अर्बन इश्यूज आहेत, अर्बन वेस्ट मॅनेजमेंट आहे. वेस्ट मॅनेजमेंटमध्ये बऱ्यापैकी करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत, पण वी डोंट सी वेस्ट मॅनेजमेंट ॲज अ करिअर अपॉर्च्युनिटी. सो आय वुड सजेस्ट चिन्मय यू कॅन एक्सप्लोर दोज opportunity and don't stick to rural community only. Definitely rural communities are also important, but त्यासोबतच अर्बन सेटिंग मध्ये सुद्धा बऱ्यापैकी तुम्हाला करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत. म्हणजे की CSR अपॉर्च्युनिटी बद्दल ब्रीफली सांगा तुम्ही. Yes, तर I think CSR opportunity this is one of the I would say डेव्हलपमेंट प्रॅक्टिशनर साठी एक खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे की आपण CSR जॉब्समध्ये किंवा CSR फील्डमध्ये सुद्धा आपल्याला जॉब्स करता येतात आणि स्पेशली सोशल प्रोफेशनलसाठी हे जॉब्स ओपन आहेत. तर आय थिंक मला असं वाटतं की तुम्ही यासाठी मी जास्त काही अपॉर्च्युनिटी सांगण्यापेक्षा तुम्ही जर त्याला थोडा स्टडी केला CSR फील्डमध्ये की नेमके बेसिकली काय कॉम्पिटन्सीज CSR लोकांना पाहिजे असतात किंवा कोणत्या लेवलचे प्रोजेक्ट मॅनेजमेंट सर्टिफिकेट्स त्यांना गरजेचे असतात किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट सर्टिफिकेट ह्यासाठी म्हणलं की अपार्ट फ्रॉम युअर
आपण जी डिग्री घेतो किंवा 2 वर्ष कॉलेजमध्ये शिकतो, प्रोजेक्ट मॅनेजमेंट सर्टिफिकेट्स आर ऑल्सो अवेलेबल इन द मार्केट. तर तुम्ही ते प्रोजेक्ट मॅनेजमेंट सर्टिफिकेट सुद्धा करू शकतात. आणि शॉर्ट कोर्सेस असतात, ते 6 महिने 3 महिन्याचे, 1 वर्षाचे असे कोर्सेस केल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली CSR मध्ये सुद्धा अपॉर्च्युनिटीज आहेत स्पेशल प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या. तर तुम्ही त्या अपॉर्च्युनिटीज ग्रॅब्स करू शकता. आणि व्हॉट इज इम्पॉर्टंट, आय थिंक स्टडी CSR जॉब प्रोफाइल्स मोर डिटेल ओव्हर गुगल, आणि देन यू विल गेट अंडरस्टँडिंग की त्या लोकांना कशा पद्धतीचा एक्सपिरियन्स हवा आहे. यप, ओके. तर नेक्स्ट क्वेश्चन शिवाजी तुपेकर सरांचा आहे. ओके ओके. येस, मोस्ट ऑफ द स्टुडंट लुक फॉर लोकल लेवल ऑपॉर्च्युनिटी विच इज डिफिकल्ट. या आय थिंक शिवाजी सर तुम्ही एक्झॅक्टली बरोबर बोलले. आय थिंक मी सुरुवातीलाच बोलत आणि जी हातीचं जे मी एक्झाम्पल दिलं, आय थिंक दॅट्स अ सिम्बॉलिक एक्झाम्पल ऑफ आवर स्टुडंट, की आपण लिमिटेड आणि त्याच स्कोपमध्ये आपण विचार करतो की मला माझ्या गावातच पाहिजे, 15 किलोमीटरच्या आतच जॉब पाहिजे. जर कोणी घरीच आणून दिला जॉब किंवा घरातच करून बसून जॉब कर म्हणलं तर लईच बरं होईल. अशा गोष्टी आपल्याकडे चालू असतात. तर मला वाटतं की आय थिंक वी नीड टू look beyond our geography, district, state. There are plenty of opportunities are there. आणि I think आज आपण ॲज अन एज्युकेटर आपण अशा लोकांना प्रिपेअर करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यांना मेंटली प्रिपेअर करणं खूप गरजेचं आहे की ते आपल्या जिओग्राफी पासून बाहेर जातील किंवा डिस्ट्रिक्ट मध्ये जातील किंवा आउटसाइड डिस्ट्रिक्टमध्ये जातील किंवा स्टेटमध्ये काम करतील किंवा राज्यामध्ये काम करतील. तर त्यांना बिंग अ सोशल वर्कर किंवा बिंग एज्युकेटर आपण सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि ॲज अ स्टुडंट जर म्हटलं तर स्टुडंटनी आय थिंक इफ यू वॉन्ट टू रिअली इम्प्रूव्ह युअर सेल्फ और डेव्हलप युअर करिअर, then you should step out of your own geography. Otherwise nobody is going to support you. असं नाही की तुमच्या ओन जिओग्राफी मध्ये सुद्धा जॉब नाही. डेफिनेटली देर आर जॉब. इफ यू आर एबल टू ग्रॅब दोज जॉब, दॅट्स फाईन. अदर इफ यू आर नॉट, then go and learn some competencies and come back and work for your own community. रीटा सरोदे यांचा क्वेश्चन आहे. घेऊ का आपण नेक्स्ट क्वेश्चन प्रशांत? येस येस. मला एक बोलायचं आहे की वी हॅव सम अनाउन्समेंट, काही महत्वाचे अनाउन्समेंट आहे, त्याच्यामुळे सर्वांनी हे सेशन एंड होईपर्यंत थांबावं. एकलव्य अकॅडमी वॉन्ट्स टू मेक सम अनाउन्समेंट. सो बाकी आपण काही इथे कमेंट मधले पण प्रश्न घेऊया आणि काही लोकांनी हँडरेस केले त्यांचे पण प्रश्न घेऊया. कल्पना पुरोहित यांनी हँडरेस केल्या, त्यांचे क्वेश्चन घेऊया बऱ्याच वेळेपासून. चालेल प्लीज. हा, कल्पना मॅडम बोलू शकता. हॅलो. येस मॅम बोला. फर्स्ट तर थँक्यू सो मच सर. म्हणजे बेसिकली तुम्ही जेवढे म्हणजे आमच्या मनात प्रश्न होते तेवढे तर सॉल्व्ह केलेलेच आहे. पण माझा एक प्रश्न होता की तुम्ही म्हटलं की जो सिलेबस आहे वर्षानुवर्ष चेंजेस नाही होत आहे. पण आपण जिथे जॉब ऑपॉर्च्युनिटी राहते तिथे जातो तर तिथे आता टेक्निकली सर्व म्हणजे त्यांना नवीनच पाहिजे. येस हो. जे टेक्नॉलॉजीच्या याने आहे ते त्यांना सर्व नवीन पाहिजे. तर देन आपण इंटरव्ह्यू साठी जातो, जेव्हा आपली फाईल त्यांच्या समोर सबमिट केल्या जाते तर ते युनिव्हर्सिटी आणि कॉलेजेस बघतात की कुठल्या इथून कुठून परफॉर्मन्स केलेला आहे. हा, तर युनिव्हर्सिटी आणि कॉलेजेस बघून सुद्धा जॉब आणि लेवल त्यांनी आखलेल्या असतात. हे असं का, असा माझा प्रश्न होता. एक्झॅक्टली मॅम. आय थिंक ही एक प्रॅक्टिस आहे. आय थिंक अँड आपण ज्यावेळेस आपण बघतो सोशल प्रॅक्टिसमध्ये, प्रॅक्टिस एजंट हे काही काय म्हणता येईल त्याला की अशा पद्धतीचे काही रूल्स असतात प्रत्येक ठिकाणाचे. पण मला असं वाटतं की एक डॉरेल बफेटची एक लाईन आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही 1000 टाइम फेल होण्यासाठी जर रेडी नसाल तर मला वाटतं कुठं ना कुठं तुम्ही यू लिमिट युअर सेल्फ. तर मी माझं स्वतःच एक्झाम्पल देऊ इच्छितो मॅडम ह्या संदर्भात. मी ज्या ठिकाणी काम केलं किंवा ज्या ऑर्गनायझेशन मध्ये काम केलं त्या ठिकाणी पण IIT, IIM किंवा वेगवेगळे इंटरनॅशनल, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स अशा ठिकाणचे लोक काम करतात. मला नाही वाटत की कुणी लातूर जिल्ह्यामधल्या बसवेश्वर कॉलेजमधून BSW केलेला स्टुडंट त्यांच्यासोबत काम केलं असेल याच्या अगोदर किंवा करत असेल. तर ती अपॉर्च्युनिटीज कशामुळे भेटले की तुम्ही, आय थिंक आपण त्यांची HR पॉलिसी जाऊन चेंज करू शकत नाही. बरोबर. व्हॉट वी कॅन डू, आपण जे मार्केटमध्ये विकतंय ते जर आपण जर शिकलो तर मला वाटतं की आय थिंक डेफिनेटली ते आपल्याला अपॉर्च्युनिटीज देतात. आणि येस, आय डू अग्री की असे
कॉलेजेसचे नाव बघून किंवा त्यांचे बॅकग्राऊंड बघून लोक जॉब ऑफर करतात. दीज पीपल आर देअर, बट सर्वच असे करतात अशातला भाग नाही. तर माझं असं म्हणणं आहे की प्रयत्न करत राहणे किंवा आपली कॉम्पिटन्सी डेव्हलप करत राहणे, आणि यस आय थिंक प्रत्येक एक्सपिरियन्स मधून आपण काही ना काही शिकत असतो, आणि त्या लर्निंगला नेक्स्ट त्याच्यामध्ये इनकॉर्पोरेट करणे, आय थिंक दॅट्स समथिंग आपल्या लेवलला आपण करू शकतो. आय थिंक चेंजिंग HR पॉलिसी किंवा चेंजिंग रिक्रुटर्स माइंडसेट, दॅट्स समथिंग आय थिंक कलेक्टिव्हली सर्वांनी काम करायची गरज आहे. पण रादर दॅन गिव्हिंग सोल्युशन फॉर दॅट किंवा गिव्हिंग सोल्युशन टू समवन एल्स, आय थिंक मला वाटतं की इंटरनली आपण इंडिव्हिज्युअली किंवा वैयक्तिक आपण हे करू शकतो. कारण की ते मी केलंय आणि मी बघितलंय माझ्या मित्रांना करताना. तर मला वाटतं की त्याच्यामुळं एवढा प्रॉब्लेम काही होत नाही किंवा आपण अशी प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आय होप मॅम मी तुमच्या क्वेश्चनला आन्सर देऊ शकलो. थँक्यू सर. नेक्स्ट रीता सरोदे यांचा क्वेश्चन घेऊया सर. प्लीज. यस. तर त्यांचा क्वेश्चन असा आहे की गव्हर्नमेंटमध्ये कुठले सेक्टर आहे जिथे आपण ट्राय करू शकतो? कुठेही ट्राय करू शकता रीता मॅडम, असं काय नाही. तुम्ही पूर्ण गव्हर्नमेंट इज फॉर यू. आय थिंक यू कॅन ट्राय एनीवेअर. आय थिंक नोबडी इज गोइंग टू स्टॉप यू. जसं मी तुम्हाला सांगितलं की रीड JD जॉब डिस्क्रिप्शन किंवा त्यांची जे काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे, इफ यू आर इनफ कॅपेबल, तुम्हाला वाटतं की तुम्ही तिथे जॉब करू शकता, आय थिंक देर इज नो एनी स्पेसिफिक सेक्टर गव्हर्नमेंटमध्ये जिथं तुम्ही प्रयत्न करू शकत नाही. आय थिंक ऑल सेक्टर्स आर ओपन. प्रत्येक ठिकाणी सोशल वर्क फील्ड मधले लोक काम करू शकतात. एक्सपेक्ट सॉर्ट ऑफ सम टेक्निकल सेक्टर, जसं की सपोज तुम्ही जर इफ आर नॉट फ्रॉम मेडिकल सेक्टर और इंजिनिअरिंग सेक्टर, देन यू कांट अप्लाय. बट आय थिंक रुरल डेव्हलपमेंट असेल किंवा अर्बन डेव्हलपमेंट असेल किंवा मिनिस्ट्री ऑफ विमेन अँड चाइल्ड असेल किंवा बरेच युथ डेव्हलपमेंट असेल किंवा पॉलिसी लेवलचे आस्पेक्ट असतील किंवा विमेन एम्पॉवरमेंट असं डिपार्टमेंट असतील, अशा बऱ्याचशा फील्डमध्ये तुम्ही काम करू शकता. थँक्स. नेक्स्ट एक महत्त्वाचा प्रश्न विचारलाय कोणीतरी, समाजकार्याच्या विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनात कोणत्या प्रशासकीय संधी असतात? आपत्ती व्यवस्थापन आय थिंक प्रशासकीय संधी म्हणण्यापेक्षा अगेन आय थिंक दिस इज समथिंग, मी असं म्हणू शकतो की ब्रॉडरली यस, आपल्याला सोशल वर्करला डिझास्टर मॅनेजमेंट किंवा आपत्ती व्यवस्थापनामध्ये चान्सेस आहेत. पण कोणकोणते आहेत यासाठी तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला स्टडी करावं लागेल की कोणते असे सेक्टर आहेत ज्यामध्ये मी डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये जाऊ शकतो. मी एक थीमॅटिक अंडरस्टँडिंग सांगू शकतो याच्यामध्ये की एक तर डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये तुम्ही प्लॅनिंग आस्पेक्ट मध्ये जाऊ शकता, इम्प्लिमेंटेशनच्या आस्पेक्ट मध्ये जाऊ शकता, टीम मॅनेजमेंट मध्ये जाऊ शकता, प्रोजेक्ट मॅनेजमेंट मध्ये जाऊ शकता. कारण की आपत्ती व्यवस्थापनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मेजर आहेत आणि वी लर्न दोज स्किल्स ड्युरिंग आवर कोर्स. तर मला वाटतं की ॲज अ सोशल वर्कर आपण ह्या थीमॅटिक एरियाला जर टार्गेट केलं की मी इम्प्लिमेंटेशन मध्ये कसा सपोर्ट करू शकतो, डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये किंवा टीम मॅनेजमेंट मध्ये कसं सपोर्ट करू शकतो, तर आपण जर असे एरियाज आयडेंटिफाय केले आणि तशी जर आपली स्किल्स आणि कॉम्पिटन्सी डेव्हलप केले, तर मला वाटतं की हे सेक्टर सुद्धा एक चांगलं सेक्टर असू शकतं एक्सप्लोर करण्यासाठी. शिवाजी तुपेकर सरांनी हात वर केला, तुम्ही बोलू शकता. Hello. Yes, sir. बोला. Sir, am I audible? Yeah. Yes. I can hear you. Sir, training here. Okay. तुम्ही मेंटोरिंग सिस्टीम बद्दल किंवा मेंटोरिंग किती महत्वाचं आहे याच्याबद्दल बोलणार. Yes, sir. Yes. विद्यार्थ्यांना मेंटोरिंग ॲज अ एज्युकेटर म्हणून तर आम्ही करतच असतो, परंतु बऱ्याचदा असं लक्षात येतं की जे विद्यार्थ्यांचं मेंटोरिंगचं रिसिव्हिंग एंडला असायला पाहिजे ते तेवढं नसतं. कारण म्हणजे असं अनुभव आहे की बऱ्याचदा विद्यार्थी फक्त आपल्यापर्यंत येतात ते फक्त जॉब्स करिता किंवा काही काम असेल तर, पण जे काही आपण डे टू डे एज्युकेशनमध्ये फील्डवर्कमध्ये ज्या इन्स्ट्रक्शन देत असतो, ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगत असतो त्या रिसीव्ह करणं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला तयार करणं, याला ज्याला जो रिस्पॉन्स द्यायला पाहिजे विद्यार्थ्यांनी तो विद्यार्थी देण्यामध्ये कुठेतरी कमी पडतात. त्यांच्याकडे पोटेन्शियल नसतं अशातला मुळीच भाग नाही. आय ऑल्सो बिलॉंग्स टू मराठवाडा अँड टीचिंग हिअर इन विदर्भ, परंतु ही जी मानसिकता आहे जी आय कॅन सी, मी
जसं मुंबईमध्ये मी पण शिकलो आहे, तर मी तिथल्या विद्यार्थ्यांमध्ये आणि इथून PSW केलेलं आहे यवतमाळवरनं, तर मी समजू शकतो की ती थोडीशी थोडासा फरक आहे बदलण्यामध्ये. तर या दृष्टिकोनातून तुम्ही, मला असं वाटतं की थोडं विद्यार्थ्यांना सांगावं की आपण कसं रिसिव्हिंग असायला पाहिजे, भरलेला कप आपला न ठेवता जो आपला रिक्त कप असणं, असं जर असेल तर विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने बदलू शकतात, घडू शकतात, असं मला वाटतं ॲज अ एज्युकेटर. येस येस, आय सर बरोबर आहे. म्हणजे तुम्ही एक खूप रिअल आणि जिवंत असा इश्यू हे केला. कारण की जनरली काय होतं की आपण मेंटॉरशिपला कसं बघतो, आणि आय थिंक चुझिंग मेंटॉर इज ऑल्सो वन ऑफ द क्रिटिकल आस्पेक्ट जो आय थिंक स्टुडंटनी त्यासाठी बघणं खूप गरजेचं आहे की माझ्या करिअरसाठी किंवा माझ्या पर्सनल डेव्हलपमेंटसाठी कोण असा व्यक्ती असू शकतो जो की मला सपोर्ट करू शकतो. आय थिंक जर सर तुम्ही जे म्हटलात की लोक जॉबसाठी फक्त मेंटॉरशिप घेतात, आय थिंक आय डोंट थिंक सो दॅट इज अ मेंटॉरशिप. आय थिंक ती एक माउथ रेफरन्सिंग असू शकते जे की लोकांना गरजेचं आहे ती. आणि स्टुडंटनी मला असं वाटतं की मी स्टुडंटला एक रिकमेंड करू इच्छितो की आय थिंक चूज युअर मेंटॉर वाईजली. आय थिंक तुम्हाला कळालं पाहिजे की कोण असा व्यक्ती आहे जो तुम्हाला तुमच्या करिअर संदर्भात, तुम्हाला पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये किंवा ओव्हरऑल डेव्हलपमध्ये मदत करेल. आणि आय थिंक जनरली जो सरांचा सर तुम्ही जो कन्सर्न शेअर केला की आपल्याला थोडं वाईट वाटतं की कधी कधी लोक फक्त त्यासाठी येतात आणि नंतर ते गोष्टी आपण इम्प्लिमेंट होताना दिसत नाहीत. तर मला वाटतं की जर आपण ॲज अ स्टुडंटला मी सांगू शकतो, जर आपण ॲज अ स्टुडंट जर एखाद्या व्यक्तीचा टाइम आणि वेळ जर घेत असतो किंवा त्यांची जर एनर्जी आपण आपल्यावरती इन्व्हेस्ट करण्याची इच्छितो, तर आपण स्वतः त्यासाठी प्रिपेअर असणं खूप गरजेचं आहे. आणि त्या गोष्टी आपण कशा इम्प्लिमेंट करतो ग्राउंडवरती, तो रिगर दाखवणं खूप गरजेचं आहे. जर आपण तो रिगर दाखवला नाही तर आय थिंक मेंटॉर करणारा व्यक्तीही तुम्हाला प्रॉपर मेंटॉर करू शकणार नाही. आणि त्यांना जे सांगायचे ते तुम्हाला, आणि कारण की सगळ्यात इम्पॉर्टंट सर तुम्ही जे म्हणतात की त्याच्यातून ह्या न्यूज दिसून येते की मग आपण त्या व्यक्तीला सिरियसली मेंटॉर करू शकत नाही. तर स्टुडंटला पण हे सांगू इच्छितो की जर तुम्ही ते शो नाही केलं, तो जर रिगर नाही शो केलं, जर तुम्ही जर ती जिज्ञासा जर नाही शो केली, तर मला वाटतं की नोबडी इज गोइंग टू मेंटॉर यू. येस, थँक्यू. या, अजून काही क्वेश्चन असतील तर हँड रेस करू शकता. काही महत्वाचे क्वेश्चन आपण घेऊ शकतो. Prashant, before someone asks, can I comment one thing? If you allow. Yes. Yeah. Yes. Okay. Yes. Yeah. It's not something. मी थोडं क्वेश्चन काय वाचत आहे. आय थिंक सगळ्यात महत्वाचं काय आहे ना की आस्किंग क्वेश्चन इज अ स्किल ॲज वेल. आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला क्वेश्चन विचारतो किंवा क्वेश्चन, कुठलाही क्वेश्चन असतो, आय थिंक क्वेश्चन विचारणं हे खूप मोठं कौशल्य आहे. आणि मी काही क्वेश्चन असं बघत असं आय एम नॉट जजिंग एनी क्वेश्चन, बट मी असं म्हणतोय की बऱ्याचशा क्वेश्चनची उत्तरं आपल्या आजूबाजूला असतात. तर आय थिंक व्हॉट वी एक्सपेक्टिंग फ्रॉम दॅट क्वेश्चन इज सो इम्पॉर्टंट. आय थिंक किपिंग दॅट थिंग इन माइंड, मला असं वाटतं की आपण क्वेश्चन विचारावेत. आणि जो क्वेश्चन तुम्ही विचारता, आय थिंक त्याच्यातूनच तुमची आयडेंटिटी किंवा त्याच्यातूनच तुमचं विचार करण्याची पद्धत किंवा तुम्ही किती क्रिटिकली एखाद्या विषयाबद्दल विचार करता ह्या गोष्टी निघून येतात. तर या आय मीन देर आर सो मेनी क्वेश्चन्स आर देअर, बट मला असं वाटतं की आस्किंग राईट क्वेश्चन टू राईट पर्सन इज स्किल. आणि ही एक ऑल्सो वन ऑफ द कॉम्पिटन्सी आहे. बऱ्यापैकी काही क्वेश्चन्स आहेत. येस येस, आपण सेशन मध्ये बऱ्यापैकी कव्हर उत्तर आलेलं आहे, रिपीट झालेलं आहे, कव्हर झालेलं आहे. येस, दॅट्स वाय आय एम आस्किंग. या येस. ठीक आहे. मला वाटते अजून काही क्वेश्चन असतील तर आपण घेऊया, हँड रेस करू शकतो. लास्ट एक क्वेश्चन घेऊया आपण आणि मग मी अनाउन्समेंट करतो आणि मग समोरच्या भागाकडे जाऊया. चालेल प्रशांत. आय थिंक येस सर. प्रशांत, पॅनलिस्ट पैकी कोणाला काय विचारायचं? मी सुधीर मस्के बोलतो. येस सुधीर सर, नमस्कार. सर बोला. शिवाजी, सुंदर प्रेझेंटेशन आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून
हा एक महत्वाचा टॉपिक आहे. येस सर. तर या ठिकाणी मला वाटते की बहुतांशी सर्वात जास्त विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे आणि त्यांच्यासाठी हा विषय खूप जिव्हाळ्याचा पण आहे. हो हो सर. कारण ज्यावेळेस आपण MSW परस्यू करतो त्यावेळेस सर्वात मोठी चिंता असते ती आपल्या करिअरची आणि नोकरीची, की मला नोकरी भेटेल, कुठून थोडंसं माझं चरितार्थ चालेल. हो हो हो. आणि सर्वात महत्वाचं मी इथल्या सर्वच पॅनलिस्टला इथल्या जे काही सहभागी आहेत त्यांना थोडस मी सांगू इच्छितोय की शिवाजी चिंचकर हे मराठवाड्यातले एका साध्या ग्रामीण गावातले आहेत. म्हणजे गावातला राहणारा हा माणूस आहे. त्यांचं शिक्षण लातूरच्या BSW ला झालं. त्यांनी CSRD मधून MSW केलं. पण आज मी जेव्हा त्यांच्याकडे बघतो तर दॅट इज द रोल मॉडेल. म्हणजे आपण जर आपल्या विद्यार्थी दशेत जर मेहनत घेतली तर आपण खूप चांगल्या चांगल्या प्रोफाईलवर जाऊन काम करू शकतो आणि आपल्या जीवनात चांगले यशस्वी होऊ शकतो. हे मूर्तिमंत उदाहरण आपल्या सर्वांसमोर आहे. आज शिवाजी ज्या संस्थेत काम करतात तिथे जवळजवळ 1,20,000 रुपये त्यांची पगार आहे. म्हणून हे सर्व जे काही साध्य होतं ते मला वाटते की विद्यार्थी दशेत आपण किती मेहनत घेतो आणि आपण किती एफर्ट्स घेतो. इवन माझं देखील उदाहरण तसंच आहे. मी पण एका गावात राहणारा माणूस उघड्यातला आहे. संधी भेटली टाटा इन्स्टिट्यूटमधून शिकलो आणि चांगलं दिल्ली सारख्या ठिकाणी आज प्राध्यापक म्हणून काम करतो. पण मी ज्यावेळेस विद्यार्थी दशेत होतो मला आठवतंय की मी फक्त त्या 24 तासापैकी जी काही माझा 4-5 वर्षाचा काळ होता BSW करण्याचा, MSW करण्याचा, त्या काळामध्ये मी हार्डली 4 तास फक्त झोप घ्यायचो. एवढी मला ज्ञानाची भूक होती. आपल्याला जास्तीत जास्त कसं वाचता येईल, स्वतःला आणखीन कसं डेव्हलप करता येईल. म्हणून मला सर्व ह्या विद्यार्थ्यांना एकच या ठिकाणी मेसेज द्यायचा आहे की MSW कोर्स इतका छान आहे की त्याच्यात खूप समाधान पण तुम्हाला भेटेल. तुम्ही खूप ही चांगली हे क्षेत्र आहे ज्याच्यातून एक आत्मिक समाधान आणि त्याच्याबरोबरच चांगलं यशस्वी होण्याचा एक चांगला मार्ग पण आहे. त्यामुळं जास्तीत जास्त स्वतःच्या कॉम्पिटन्सीवरती काम करणं आणि स्वतःच्या वेळेचं व्यवस्थापन करणं. दिवसातून आपण वाचनाला किती वेळ देतो, दिवसातून आपण सिरियसली रिपोर्ट किती वेळ लिहितो, ते रिपोर्ट आपण आपल्या फॅकल्टीकडे जाऊन चेक करून घेतो का, त्यांनी दिलेल्या कमेंट्सवर काम करतो का. मला वाटतं हे सर्व प्रश्न आपण स्वतःला थोडंसं विचारणं पण गरजेचं आहे. आणि नक्कीच शिवाजीनं जे काही या ठिकाणी प्रेझेंटेशन दिलं आहे त्या प्रेझेंटेशनचा तुम्हाला सर्वांनाच फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही स्वतःला अधिक कसं चांगलं बनवता येईल, अधिक स्वतःमध्ये सुधारणा कशा घडवून आणता येतील, अधिक गुणात्मक बदल कसे करून घेता येतील यावरती तुम्ही काम कराल. त्यामुळं देर आर मेनी अपॉर्च्युनिटीज, खूप संधी आहेत सामाजिक या क्षेत्रामध्ये. फक्त एक आहे की काल पण मी म्हणलेलो की 2 वर्षाच्या काळामध्ये स्वतःला आपण एका विषयात शी थोडंसं आपलं नातं जोडणं गरजेचं आहे. वी हॅव टू बी व्हेरी फोकस्ड आणि त्याच्यावरती थोडंसं, कारण समाजकार्याची वेगवेगळी क्षेत्र आहेत. देर आर डिफरंट फील्ड्स. मग ते चाइल्ड वेलफेअर असेल, आदिवासी असेल, रुरल डेव्हलपमेंट असेल. तर मला म्हणायचं की आपण प्रत्येक क्षेत्रातले एक्सपर्ट होऊ शकत नाही. त्यामुळे एका क्षेत्राची निवड करून त्या क्षेत्रातलं ज्ञान, त्या क्षेत्रासाठी आवश्यक असणारी कौशल्ये, त्याच्यासाठी असणारा आवश्यक पर्स्पेक्टिव्ह किंवा दृष्टिकोन हा स्वतःमध्ये जर आपण डेव्हलप केला तर मला वाटते नक्कीच आपण आपलं एक चांगलं करिअर घडवू शकतो. माझंच थोडक्यात मी उदाहरण सांगतो की मला टीचिंग लाईन मध्ये जायचं हे मी BSWच्या प्रथम वर्षात ठरवलं होतं की मला सोशल वर्कच्या टीचिंग लाईनलाच जायचं. पण त्याच्यामध्ये मी थोडेसे पाथ डिसाईड केले होते की आधी मला थोडंसं फील्डमध्ये जाऊन काम करायचंय. मग त्याच्यात मी खूप पर्टिक्युलर होतो की मला फक्त आदिवासी क्षेत्रातच जाऊन काम करायचंय, मला ग्रामीण क्षेत्रातच जाऊन काम करायचंय. असे स्वतःच्या जर जीवनातल्या करिअरचे जर टप्पे पाडले तर मला वाटते सर्वच विद्यार्थ्यांना त्यांच्या दिशा मिळू शकतात आणि एक चांगल्या प्रकारचं करिअर तुम्ही नक्की घडवू शकता. त्याबद्दल शिवाजींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. त्यांनी खूप चांगलं प्रेझेंटेशन या ठिकाणी केलेलं आहे आणि हे सर्व काही एकलव्याचा ह्याच्यामध्ये मोठा रोल आहे. ते हे सर्व घडवून आणतायत, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतायत आणि आम्हा सर्वांचं जी काही सकाळी प्रदीप जारे सर बोलले, जाधव सर बोलले आणि सर्व मंडळी आम्ही सगळे ग्रामीण भागातले असल्यानं आमच्या त्या जाणीवा, आमच्या संवेदना आणि आमचं एक नातं ग्रामीण आदिवासी या मुलांसोबत अधिक जवळीकपणा आहे आणि आम्हाला नेहमी वाटतं की आपल्या पोरांमध्ये पोटेन्शियल खूप आहे, खूप चांगली तुमच्यात एक आहे. फक्त त्याचं कशा वेळी त्या वेळी त्या संधीचा आपण उपयोग कसा करून घेतो यावरती सर्व काही डिपेंड आहे.
येस, मी इथंच थांबतो प्रशांत. येस. डॉक्टर SV शिरोळ साहेब, HOD ऑफ सोशल वर्क, सायबर कॉलेज कोल्हापूर. त्यांना काही बोलायचं आहे, थोडक्यात बोलू शकता डॉक्टर शिरोळ. Dr. Shirod, you can speak. Can you hear me? Yes, sir. Yes, doctor. Shivaji, sir, very nice of you. Presentation is excellent, well planned. Thanks, sir. And see, my experience is that before joining MSW, most of the students they come with a different perception. मला मराठी येत नाही, please माफ करा मला. No problem, sir. You can speak in English. They come with a different perception, and they get more satisfied than what they expect from MSW program. Definitely. Since last 32 years, I'm working Chhatrapati Shahu Institute of Business Education, Kolhapur, Education School of Social. And students, they learn a lot, and they practice values of social work, and other professionals getting benefit out of it. Yeah. So what I mean to say that we need to give good exposure to students in respect of social work profession, principles, values. They must be value oriented. Yeah. And only they'll be having better future for their career. So all, as a teachers, myself, yourself, we all are struggling hard to inculcate social work values among the students. True. And we have to continue this tradition in future days to come, especially in this pandemic. Yeah, I agree with you, sir. Yeah. Helping society is the biggest challenge by social workers. Yeah. And there are so many hurdles. And in spite of all these hurdles, we have to fight. Giradkar sir, you can ask your question. Devanand Giradkar sir. Okay. प्रदीप जारे सर. प्रदीप जारे सर प्रश्न विचारू शकता आपला. हॅलो, माझा आवाज येतोय का सगळ्यांना? हो, येतोय. हॅलो. हा सर, बोला. हा, शिवाजी. Yes, sir. Excellent presentation. Thank you, sir. Thank you. And I know your capacities and capabilities since 2012. 2012 पासून तुम्ही म्हणजे मी तुम्हाला ओळखतो आणि तुमची क्षमता आणि तुमची धडपड ही मला माहिती आहे. Yes, आणि जसं सुधीर सरांनी जे बोलले, मी त्याला अगदी ऍग्री आहे की एक छोट्याशा गावातून आणि नॉट सो मच वेल नोन इन्स्टिट्यूशन्स मधून शिक्षण घेऊन सुद्धा आज तुम्ही सोशल वर्कच्या अगदी म्हणजे करिअरच्या शिखरावर आहात, फायनान्शियली पण आणि प्रोफेशनली सुद्धा. तर सुधीर सर म्हटल्याप्रमाणे तुम्हीच एक रोल मॉडेल आहात आणि ते तुम्ही तुमच्या कृतीतून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर शेअर पण करतात. मला असं म्हणायचं आहे की आपल्याला जे आता हे जे विद्यार्थी ऐकतायत, इवन टीचर सुद्धा इन्क्लुडिंग मी, एक तर विद्यार्थ्यांनी, कारण आज अशी परिस्थिती आहे की जॉब आहेत भरपूर, पण ते ऍक्सेस कसे करायचे. आणि UGC वगैरे ह्या ज्या अकॅडमिक बॉडीज आहेत त्यांनी प्राध्यापकांना इतकं एंगेज करून ठेवलं, कॉन्फरन्सेस हे ते, प्राध्यापकांना पण तेवढा वेळ नसतो. तर विद्यार्थ्यांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे, गरजेचं आहे, अपडेटेड राहणं गरजेचं आहे. सगळ्याच गोष्टी करिक्युलम किंवा सिलेबस मध्ये किंवा वर्गामध्ये शिकता येत नाहीत. त्यावेळेस आपण मास्टर लेवलला म्हणतो, तर मास्टर लेवल इज बेसिकली मुव्हिंग टुवर्ड्स सेल्फ रिलायन्स, म्हणजे आपण स्वतः कसं स्वतःवर निर्भर होऊ शकतो ही जर्नी असते. तर विद्यार्थ्यांनी पण याच्यातून एक लेसन घेतलं पाहिजे की शिवाजी सारखे आज मोठ्या म्हणजे ते प्रॅक्टिस पण करतात, ते लिहितात पण, पेपरमध्ये पण त्यांचे लेख येतात,
त्याचबरोबर त्यांची आता सध्या PhD पण चालू आहे, लेक्चर पण देतात. म्हणजे असं मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी एका छोट्याशा गावातून होऊ शकतो, तर आपण का नाही होऊ शकत? तर असं सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर एक प्राध्यापकांनी सुद्धा आपली जी टिपिकल कार्यशैली आहे, म्हणजे लेक्चर देणं, फील्ड ऑफ गायडन्स करणं आणि तेवढंच त्याच्या बाहेर येऊन त्या फ्रेमवर्कच्या बाहेर येऊन विद्यार्थ्यांना मदत करणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं तुमच्या सेशन मधून हे 2-3 गोष्टी मला जाणवल्या. तर पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. आणि असंच आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांना मोटिवेट करता. थँक्यू सर, थँक्यू. आणि मी इथे एक गोष्ट ऍड करू इच्छितो प्रशांत, इफ यू अलाउ मी फॉर 1 मिनिट. तर आज खूप मला वाटतं की माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे आणि तुम्ही ती संधी घडवून आणली, कारण की प्राध्यापक जारे सरांनी मला 2012ला शिकवलेलं आहे आणि आज एकाच प्लॅटफॉर्मवरती गुरु आणि शिष्य, सकाळच्या सेशन मध्ये गुरु बोलले आणि दुपारच्या सेशन मध्ये शिष्य बोलतायत. तर आय थिंक ही एक ब्युटी आहे आपल्या प्रोफेशनची. आणि मी ऑलवेज आय थिंक मी ऑलवेज माझ्या नेटवर्कला किंवा सुधीर सर आहेत, सुधीर सरांची फॅमिली आहे किंवा त्यांनी मला एक फॅमिली सारखं वागणूक दिली किंवा वागवलं. जारे सर आहे, डॉक्टर जगदीश जाधव सर आहेत किंवा डॉक्टर जास्के आहेत, अशा बऱ्याचशा लोकांनी मला घडवले असं मी म्हणू शकतो. आणि या सर्वांचा माझ्या जीवनामध्ये खूप मोठा वाटा आहे. आणि मला म्हणजे वारंवार मी सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांनाही सांगू इच्छितो की बिल्ड युअर स्ट्रॉंग नेटवर्क. आय थिंक तुम्ही जोपर्यंत आपलं नेटवर्क स्ट्रॉंग करत नाहीत, जे सर पण म्हटले की अकॅडमिशियन किंवा प्रोफेसर्स, आय थिंक दे आर नॉट रिस्पॉन्सिबल फॉर युअर डेव्हलपमेंट. आय थिंक दे आर रिस्पॉन्सिबल फॉर व्हॉट, की त्यांचा रोल आहे ते करतायत. आय मीन लोक आणि बरेचसे प्राध्यापक लोक किंवा प्रोफेसर बघतो की ते बियॉन्ड देअर टाइमलाईन जाऊन ते मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतात. पण स्वतः आपण रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःच्या डेव्हलपमेंटची घेणं खूप गरजेचं आहे. आणि याच्या अगोदर तुम्ही म्हटल्यासारखं की लोक आहेत, पीपल आर, देअर आर गुड पीपल अराउंड, but it is just we need to tap those people आणि त्यांच्याकडून शिकणं खूप गरजेचं आहे. Yes. हॅलो, डॉक्टर पुरुषोत्तम थोटे यांना काहीतरी बोलायचं आहे. सर, यू कॅन. हो, शेवटी जाता जाता काहीतरी बोलावं. सर्वांनीच आपला परिचय दिला. येस सर, बोला. मी पण यवतमाळ जिल्ह्यातलाच, म्हणजे प्रशांत ही इथेच यवतमाळ जिल्ह्यातलाच. येस येस. माझ्याच कॉलेजमधून फर्स्ट इयर केलं होतं, नंतर मग तो मुंबईला गेला. प्रवास आपल्या सगळ्यासारखाच झाला. यवतमाळ जिल्ह्यातून 5व्या वर्गातूनच 200 गावाचं 200 घराचं एक गाव आहे, तिथून 5व्या वर्गातून हॉस्टेलमध्ये शिकणं सुरू केलं आणि नागपूर कधीही न पाहिलेलं नागपूरला MSW कंप्लीट केलं. त्यानंतर थोडी मध्ये 1 वर्षाची नोकरी केली आणि आता माझं स्वतःच्या नावाचं, तुम्ही ज्याचा अध्यक्ष आहो, असे 2 कॉलेज माझे नागपूरमध्ये आहे. मी ज्या महाविद्यालयाच्या माध्यमातून आपण बोलत आहात सगळे, याच महाविद्यालयामध्ये मी प्राचार्य आहो. माझं नाव पुरुषोत्तम थोटे आणि कॉलेजचं नाव सुद्धा पुरुषोत्तम थोटे समाजकार्य महाविद्यालय एक, आणि दुसरे एक पुरुषोत्तम थोटे महाविद्यालय अकॅडमिकचं दुसरं आहे. माझ्याकडे जास्त सांगणार नाही, पण असं समजू नका की मी काय माझ्याबद्दलच काहीतरी सांगतो. एकूण 14 डिग्री आहेत माझ्याकडे, 16 पुस्तकं लिहिलेली आहेत, 26 देशामध्ये जाऊन मी आलेलो आहो आणि संपूर्ण भारत फिरलेलो आहो. सगळ्याच कॉलेजमध्ये जवळपास गेलो. 1-2 कॉलेज सोशिओलॉजीचे सुटलेही असतील. आणि माझ्याकडे 48 लोक PhD होऊन गेले. आता 14 लोक PhD करत आहेत. नागपूर विद्यापीठामध्ये सिनेटचा मेंबर, बोर्डाचा चेअरमन, अकॅडमिक काउन्सिलचा मेंबर, मॅनेजमेंटचा मेंबर, आणि महाराष्ट्रातील जवळपास 7 युनिव्हर्सिटीमध्ये RRCचा पण मेंबर आहो. असा एक प्रवास होत तुमच्यासारखाच इथपर्यंत पोहोचलो. तुमच्या लोकांचं मनोगत ऐकलं, खूप आनंद वाटला. आजच्या या काल आणि आज झालेले हे जे सत्र होते त्यामध्ये अत्यंत चांगलं मार्गदर्शन झालं. मलाही वाटलं की 2 शब्द आपणही बोलावे.
आताच आमची नागपूर विद्यापीठाच्या प्राचार्यांची मीटिंग चालू आहे, दुसऱ्या नंबरवर सुरू आहे ती. सर्वांना एक संदेश द्यावासा वाटतो की, ऐकू येते ना? हॅलो. की आता सध्याच्या परिस्थितीवर आपण यामध्ये बोललो आणि त्याच बेसवर हे 2 दिवसाचं आपलं प्रवचन सुरू होतं. प्राध्यापकांनीही अशा प्रकारच्या ज्या पॅन्डेमिक्स घडतात किंवा अशा प्रकारच्या सिच्युएशन येतात, अशा सिच्युएशन मध्ये स्वतः हे काम करावं आणि विद्यार्थ्यांनी कसं काम केलं पाहिजे याबद्दलही विद्यार्थ्यांना सांगितलं असलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या म्हणा की आपल्याही जीवनामध्ये असे बरेचसे प्रसंग घडत असतात, घडून येत असतात, घडवले जात असतात किंवा आपोआपही घडत असतात. त्याला आपण कसं पुढे गेलं पाहिजे हेही आपण आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे. आपले जे आताचे वक्ते जे बोलले तेही सगळे परिचयाचेच होते. शेवटच्या वक्ते फार छान सांगितलं की प्रश्न कसा विचारावा पासून तर अप्लिकेशन कसं असावं. खरोखरच आहे, कारण प्रश्न कसा असावा किंवा अप्लिकेशन कसं असावं हे आपलं सौंदर्य आहे. जो नोकरीला जातो त्याचं सौंदर्य आहे. एखादी मुलगी पाहायला गेलो, ती जर एक व्यवस्थित दिसली नाही तर आपण पाहण्यावरूनही त्याला ते रिजेक्ट होण्याची शक्यता असते. म्हणून ती काहीतरी मेकअप करूनच आलेली असते. सारखंच जो नोकरीला जातो किंवा ज्याला असं वाटतं की या ठिकाणी मला नोकरी मिळाली पाहिजे, तर त्यांनी आपलं सौंदर्य नक्कीच वाढवलं पाहिजे. आणि हे सौंदर्य असतं आपली पर्सनॅलिटी आणि लिहिण्यातून दिसणारी ही आपली पर्सनॅलिटी किंवा आपलं जे व्यक्तिमत्व बाकीचं जे आहे ते आपलं त्याच्यामध्ये नक्कीच दिसलं पाहिजे, तरच आपल्याला तिथे अपॉर्च्युनिटी मिळेल. ज्या ठिकाणी आपण काम करतो त्यांचा फायदा जर होत असेल तरच ते आपल्याला ठेवतील. म्हणजे ज्या कोणाला आज जेवढा काही जो पगार असेल किंवा काय जो असेल, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपला पगार निघून कमीत कमी 4 पट तरी त्याच्याजवळ असले पाहिजे. त्याची साधन सामग्री लागलेली आहे, त्याचे सगळे एफर्ट्स लागलेले आहेत, त्याचे जीवनातले अनेक वर्ष लागलेले आहे. त्यालाही काय मिळालं पाहिजे, त्याच वेळेस तो आपल्याला पगार देईल. अशी जी समजूत आहे ही विद्यार्थ्यांनी ठेवली पाहिजे. प्राध्यापकांनीही विद्यार्थी कसे चांगले घडतील याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच आपण आपल्या प्रोफेशनला न्याय देत आहोत हे आपल्यालाही वाटेल, कारण आपण जीवनाचा रस्ता चालत आहोत. शेवट रिटायरमेंटवर आहे आणि त्या ठिकाणाहून आपण परत मागे फिरून पाहिल्यानंतर आपणच आपल्या कामाचं समाधान जर लाभलं नाही तर मग आपण काहीच केलं नाही. म्हणून त्याही वेळेस आपल्याला आपल्या जीवनातल्या कार्याबद्दल समाधान वाटणं याच्यापेक्षा मोठं धन कोणचंच आपल्याजवळ राहणार नाही. म्हणून सर्वांनी आपापल्या परीने काम करावं, योग्य काम करावं. सर्वांना शुभेच्छा देतो. माझ्या या महाविद्यालयाच्या 2 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये ज्यांनी आपलं सहकार्य दिलं, जे सहभागी झाले त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो आणि सन्माननीय जे वक्ते होते त्यांना धन्यवाद देतो आणि मी इथे थांबतो. थँक्यू सो मच सर, समारोपीय आपलं मत व्यक्त केल्याबद्दल. आणि डॉक्टर पुरुषोत्तम खोटे समाजकार्य महाविद्यालयाचा आम्हाला नेहमी सपोर्ट राहिलेला आहे अशा इनिशिएटिव्ह मध्ये, आणि पुढे पण आपण अशा इनिशिएटिव्ह मध्ये आपला सपोर्ट राहील अशी अपेक्षा करतो. शेवटी जाता जाता एक अनाउन्समेंट करू इच्छितो की एकलव्य अकॅडमी, आमचं एकलव्य अकॅडमीचा जो विजन आहे की सोशल ट्रान्सफॉर्मेशन थ्रू एज्युकेशन हा आपला विजन आहे. आणि आम्ही जे सध्या मागील 3 वर्षापासून काम करतोय, तर एक सपोर्ट सिस्टम म्हणून ग्रामीण विद्यार्थ्यांना आमचं विजन, आमचं मिशन आहे की एक कॅडर बनवा, एक डेव्हलपमेंट कॅटलिस्ट म्हणा किंवा डेव्हलपमेंट एजंटचा किंवा चेंज मेकरचा एक कॅडर तयार करणं, हा एक विजन घेऊन आम्ही काम करतोय. तर या मागील 3 वर्षांमध्ये आम्ही प्रयत्न करतोय विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना चांगल्या ऑपॉर्च्युनिटी मिळाव्या हायर एज्युकेशनच्या आणि ते चांगल्या ठिकाणी जाऊन शिकाव्या यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तर आम्ही हे फिजिकल वर्कशॉप, काही कोर्सेस चालवतोय, तर असं आम्ही काम करतोय. काही बरेच आमचे मित्र आहे, राजू केंद्र आहेत, आमची टीम्स आहे पूर्ण जी डेडिकेटेड याच्यामध्ये काम करत आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये आज रिकमेंडेशन मध्ये शिवाजी चिंचकर सरांनी काही गोष्टी मेन्शन केल्या होत्या की सीव्ही ऍप्लिकेशन कसं करावं, सीव्ही कसं लिहावं, आपल्या रायटिंग स्किल काय आहे,
या गोष्टीबद्दल आपण डेडिकेटेड एखादं वर्कशॉप भविष्यात करूया. आणि तसं वर्कशॉप आमची करण्याची योजना आहे. आणि राईटली आज डॉक्टर बऱ्याच आपल्या वक्त्यांनी ह्या गोष्टी मेन्शन केल्या आणि शिवाजी सरांनी पण ते मेन्शन केलं. तर मला आवडेल शिवाजी सरांनी असं जर डेडिकेटेड एखादं सेशन एंगेज केलं याविषयी, सीव्ही कसं लिहावं, ऍप्लिकेशन कसं करावं, तर आपल्याला तो करता येईल. आम्ही तसं प्लॅन करतोय. नक्कीच नक्कीच प्रशांत, एनी टाइम आपण करू प्लॅन तुला. येस येस. आणि जे सहभागी महाविद्यालय या कार्यक्रमाला, या 2 दिवसाच्या कार्यशाळेमध्ये होते, इथले विद्यार्थी, टीचर्स आणि जे काही व्यावसायिक आहेत, त्या सर्वांचं मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि आपलं अभिनंदन मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये पण एकलव्य अकॅडमी असेच कार्यक्रम आपल्या सहकार्याने आणि आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही राहून हे कार्यक्रम करू, एवढेच बोलतो. आणि एकलव्याबद्दल अधिक माहितीसाठी मी एक आमची ईमेल आयडी आहे eklavya.movement@gmail.com, यावर आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. आणि आमचं फेसबुक पेज वगैरे बाकी मीडिया पेजेस आहे, मी शेअर करेल असते सगळ्यांना व्हॉट्सअप ग्रुप्सवर वगैरे, आणि ज्यांनी रजिस्टर केलं आहे त्यांना पण. शेवटी एक फीडबॅक फॉर्म पण आपल्याला सर्क्युलेट केलं जाईल. आणि या सगळ्या सेशन बद्दल तुमचे काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे, आणि काय चुका झाल्यात ह्या गोष्टी पण सांगा, जेणेकरून आम्हाला अधिक चांगलं करता येईल. आणि आम्ही अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न करू. परत एकदा जे स्पीकर आहेत, सुधीर मस्के सर, अमित नारकर सर, त्याच्यानंतर जारे सर, प्रदीप जारे सर, आणि आपले शिवाजी चिंचकर सर, यांचा पुनश्च एकदा खूप खूप आभार मानतो. त्यांनी खूप एफर्ट्स लावून ह्या गोष्टी, हे सेशन्स कंडक्ट केले आणि खूप एक्सलंट सेशन कंडक्ट केले, आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्या पार्टिसिपंटला झाला.